स्वागत करते मंडळी. तर आजचा दिवस सर्वांना खूप सुख शांती आणि समृद्धीमध्ये जावो ईश्वरचरणी प्रार्थना. तर माझ्या कोकणची माणसं साधी पोळी या यूट्यूब चॅनलला पुन्हा एकदा सर्वांचं खूप खूप स्वागत. प्लीज पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. त्याआधी मी सांगू इच्छिते की माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी पोळी आणि या चॅनलमध्ये कोकणातले छान छान सांस्कृतिक सण, शॉर्ट्स पण असतात, माझे डेली ब्लॉग आहेत आणि महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत. तर पटपट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनलचं नाव आहे. मंडळी पटापट जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा. आपण गप्पा मारायला सुरुवात करणार आहोत. आजचा लाईव्ह खूप छान असणार आहे कारण मी आज काहीतरी वेगळं दाखवणार आहे. जे तुम्ही पाहिलं नसाल असं काहीतरी दाखवणार आहे माझ्या लाईव्हला. जे कोकणात आमच्या पद्धतीने कसं केलं जातं हे मी दाखवणार आहे. स्नेहल घाडगे, मी झाले ओ ताई जॉईन. ओ ताई, थँक्यू, धन्यवाद. या जेवायला या, जेवण करते. आज मी कोकणामध्ये वरण कसं बनवतात ते दाखवणार आहे. आमच्या कोकणात तुमच्याकडे जे वरण बनवतात ते आमच्याकडे वरण कसं बनवतात हे मी दाखवणार आहे माझ्या लाईव्ह मध्ये. तर प्लीज सर्वांनी पटापटा ज्वाइन हुआ. ज्योति गुजर, हाय ज्योति दीदी, कैसे हो आप? स्वागत है मेरे चैनल पर आपका. आज मैं दिखाने जा रही हूँ मेरे लाइव पे कि महाराष्ट्र में, मतलब मैं जहाँ रहती हूँ कोकण में, सिंधुदुर्ग में, वरण मतलब जो दाल होती है वो कैसे बनाई जाती है ये मैं दिखाऊंगी आज के लाइव में. तो पटापटा सर्वांनी ज्वाइन हुआ और ज्योति दीदी बनाए. आप इधर रहना और देखना मैं दाल कैसे बना रही हूँ महाराष्ट्र में, मतलब कोकण में कैसे बनाई जाती है ये दिखाऊंगी. तर मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. आप महाराष्ट्र से हो? हाँ ज्योति दीदी, मैं महाराष्ट्र से हूँ, कोकण से. आप कहाँ से हो? आप सुप्रिया दीदी के लाइव पे आते हो ना? हाँ दी, सब बढ़िया है, आप सुनाओ. हाँ, इधर भी बहुत बढ़िया है, खाना बना रहे हैं. हिमाचल से, वाओ. हिमाचल में तो ज्यादा ठंड होगी ना दीदी? हिमाचल में तो ज्यादा ठंड होगी. मैं हैदराबाद रह के आई हूँ. हाँ, सुप्रिया दीदी के साथ थे ना, सोप्स पहाड़ी के साथ. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी हे युट्यूब चॅनल लाईव्हला आहे. पटापटा जॉईन व्हा. आज मी दाखवणार आहे कोकणात डाळ कशी बनवतात. चैत्राली गुरव, हाय चैत्राली ताई, नमस्कार. हाँ जी हाँ जी, नमस्ते. डबल टैप करो, सब डबल टैप करो प्लीज. ज्योति दीदी प्लीज डबल टैप करा. चैत्राली दीदी डबल टैप कर प्लीज. तर मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कोकण स्नेहल ताई, बडा खानाला का नाही आला हो ताई? बडा खानाला काय होणार होतं हे मला माहिती होतं, त्यामुळे मी आली नाही बडा खाण्याला. मला माहिती होतं 10 वाजता जेवण असणार आहे म्हणून मी आली नाही. बडा खाण्याला जाऊन तुम्ही कुडकुडलात ना. चैत्रेली म्हणते ताई खूप छान दिसते. थँक्यू चैत्राली, थँक्यू सो मच. पटापट सर्वांनी लाईव्हला जॉईन व्हा आणि डबल टॅप करा. ज्योति दीदी बोल रही है नहीं दी, यूनिट 13 पंजाब थी मेरी. ओके, हाँ फिर सुप्रिया दीदी को कैसे जानते हो? आप उनके चैनल में आते हो, मैंने देखा है आपको. अच्छा जी, यस जी, मुझे पता था. म्हणून ह्यांनी बोललं, हे बोलले की नको
यावेळी काय लय बेकार असणार आहे, यावेळी नको जाऊया. आणि आम्ही जातच नाही स्नेहताई ना, भीड के ठिकाणी हम नाही दिखते. आम्ही फक्त कोरडेला वगैरे असतो, कोरडेला नेहमी नसतो. ते पण मार्च मध्ये, मे मध्ये असतं तेव्हा पण नाही, वर्षात एकदाच जातो आम्ही. हाँ ना वो. ज्योति बोल रही है मेरे बेटे की मैम थी स्कूल में. ओके ओके, वाह वाह वाह. सुप्रिया दीदी आपके बेटे के स्कूल में थी टीचर. सही है, बहुत अच्छी टीचर है सुप्रिया दीदी. देखो आपके चक्कर में मैंने गैस नहीं जलाया, मुझे लगा गैस जलाया था. ट्रॅव्हल विथ गौरेश सिंधुदुर्ग मधून बोलते. नमस्कार गौरेश दादा, नमस्कार, स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये. मी पण सिंधुदुर्गातलीच आहे, कुडाळ तालुक्यातली. खूप बरं वाटलं, कोकणातला माणूस आला. कोकणी मालवणी येतं मग मी बोला शकते तुझ्यावर मालवणी. यार मालवणी खूप मिस करतो रे, कारण बोलाकच कोण नसतं ना. कोण मालवणीला की मालवणी बोलते मध्ये बोलाक लय मजा होता. आलीस का कधी वेंगुर्ला मध्ये? वेंगुर्ल्यात मी एकदा इलोय, एकदा दोनदाच इलोय. वेंगुर्ला बीच वर गेलेलो आहे, शिरोडा बीच वर एकदा गेलेलो आहे. तू थंय राहते का वेंगुर्ल्याचं? असं आहे गणेश दादा, गौरेश दादा. चैत्राली म्हणते काही मानसी ताईचं युट्यूबचा आयडी भेटत नाही आहे, व्हिडिओ शॉर्टवर बघितला मी. ग तिचे ना माझा एक आवळ्याचा व्हिडिओ आहे ना, मी बघितलं की आवळे पाहिलात का तुम्ही? हे बघा किती छान आहे, त्याच्यावर तिने टाकलंय. तर मंडळी हे बघा, मी आता ना कोकणातली कशी डाळ आपण कोकणात बनवतो तर मी दाखवते. ह्याच्यात मी थोडंसं मोहरी घातली आहे आणि थोडंसं आलं घातलंय आणि लसूण, म्हणजे जरा ठसकदार लागते. मेरे साथ वांगणी, हा वांगणी आहे त्या साईडला आहे का? वांगणी, वांगणी कणकवली साईडला पडतं ना, मालवण साईडला वाटतं. ट्रॅव्हल विथ गौरेश, थैंक्स, आप उसको जानते हैं दी? सुप्रिया दीदी को मेरी बेस्ट फ्रेंड है 2018 से, सुप्रिया दीदी. ज्योति दीदी बोली मेरे साथ थी महाराष्ट्र से लेडीज क्वार्टर में. ओके. गौरेश बोलतोय कासव महोत्सव असतो ना तिकडे? हा, कधी असतो? मला बघायला यायचंय. स्पर्धा असते का कासवांची? त्यानंतर मी ना हळद टाकते यार फोडणीला. आणि यात टाकायची आहे डाळ टाकणार आता मी. बघा, हे तुम्हाला एका हाताने दाखवते. हे बघा, आता डाळ टाकते. तुम्ही अशी प्लेन राईस डाळ बनवता. आता याच्यावर ना थोड्या वेळासाठी झाकण ठेवायचं आणि पुढची प्रोसेस दाखवते. तोपर्यंत कमेंट वाचते मी. बथू अच्छी, बहुत अच्छी थी. हाँ, बहुत अच्छी है मेरी फ्रेंड. गौरेश म्हणते मी कासव संवर्धन करतो. हा, वा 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 वा, भारीच. मला यायचंय. कधी असतं हे महोत्सव मला नक्की सांगा. निलेश वाघोळे, नमस्कार निलेश दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, कुडाळ तालुका. अरुण माळी, नमस्कार अरुण दादा, नमस्कार. अमित दादा नमस्कार, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. पटापट सर्वांनी डबल टॅप करा ज्यांनी ज्यांनी नाही केलंय. आणि गौरेश दादा प्लीज कोकणातल्या माणसांना सपोर्ट कर, लाईव्ह चॅनलला जॉईन हो, बेल आयकनवर क्लिक कर. ज्योति बोल रही है आप भी क्वार्टर में हो दी? हाँ, मैं अभी क्वार्टर में ही रहती हूँ, जम्मू में हूँ.
निलेश दादा म्हणतात वाघोळे, निलेश वाघोळे म्हणतात हाय हाय दादा. विनायक नाईक, हॅलो मॅम. हॅलो विनायक दादा, स्वागत आहे पुन्हा एकदा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. अमित दादा म्हणते ताई मस्त सुंदर दिसत आहात. धन्यवाद अमित दादा, थँक्यू सो मच. प्लीज डबल टॅप तरी करा अमित दादा, विनायक दादा. चैत्राली म्हणते ताई दिवसभर तुम्ही काय घरातच असता का, एकटेच कुठे जात नाही का? जाते मी सकाळी मुलांना सोडून आल्यानंतर ह्याला जाते, वॉकिंगला जाते 1 तास. त्यानंतर आल्यावर घरातली कामं करते, लाईव्ह घेते. त्यानंतर जेवण वगैरे झालं की संध्याकाळी परत वॉकिंगला जाते. भाजी वगैरे आणायची असेल ते जाते. मिस्टरांना थोडासा टाइम नसतो, त्यामुळे असं बाहेर फिरणं रोजचं होत नाही. पण जे आहे त्यात खुश आहे, चालतंय. त्यांना बिचाऱ्यांना टाइम नसतो कामामुळे, त्यामुळे एवढा मी माझ्या गोष्टींमध्ये खुश राहते. त्यांना जेव्हा टाइम भेटतो तेव्हा आम्हाला नेतात ते फिरायला. मुस्तकीम, हाय मुस्तकीम, कसा आहेस? हेलो, जय शिवराय, जय शिवराय, जय महाराष्ट्र. ज्योति गौर, कौन सी डिस्ट्रिक्ट से हो आप दी? मैं महाराष्ट्र से हूँ, सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्ट से. मानसी, हाय ताई, हाय मानसी, लाइक डन, थैंक यू सो मच मानसी. ज्योति ताई, मैं महाराष्ट्र से हूँ, सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्ट से. सचिन दादा नमस्कार, सचिन दादा नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. प्लीज डबल टॅप करा सर्वांनी. ओमकार, हाय ओमकार, स्वागत आहे माझ्या चॅनलला. कसा आहेस तू, बरा आहेस ना? सचिन दादा काय करताय नक्की सांगा. मानसी, लाईक आणि कमेंट प्लीज एव्हरीवन. प्लीज सर्वांनी पटापटा कमेंट करा. मानसी बोलते नंदन दादा म्हणतात जय हिंद जय महाराष्ट्र. ताई साहेब तुमच्या लाईव्हला लाईक केले आहे, मी आपले 2 शब्द संपवतो. काय हो दादा, नको संपू, बोला तुम्ही, मस्तपैकी बोलत राहा, आम्हाला आवडेल. तर थँक्यू नंदन दादा, तुम्ही माझ्या लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. संपत घुले, नमस्कार संपत दादा, कुठून बोलताय नक्की सांगा. आणि चॅनलला डबल टॅप करा, नवीन असाल तर जॉईन व्हा माझ्या चॅनलला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. नसीर पी, हाय नसीर, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. हम घर गए दी, ओके घर गए हो, वाह वेरी गुड. हम भी जाएंगे घर, हम भी घर जाएंगे. ज्योति दीदी, हम भी घर जाने वाले हैं. संपत दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्हला. प्लीज डबल टॅप करा सर्वांनी. विलास सावंत, हॅलो नमस्कार ताई, कशा आहात? थंडीमुळे स्वतःची काळजी घ्या ही विनंती, सर्वांना गोड गोड शुभेच्छा. विलास सावंत, रत्नागिरी, गणपतीपुळे. दादा माझं पाठ पण झालंय बघा, एवढं भारी लिहिताय तुम्ही. हो दादा, थँक्यू सो मच. खूप थंडी आहे, तर हे बघा मी हे घेतले, खोबरं घेतलंय, ओलं नारळ, आणि त्यात थोडीशी कोथिंबीर घातली आहे. आणि हे छान मिक्स करायचं, थोडंसं पाणी घालायचं, आणि हे खूप छान असं हाताने मिक्स करायचं, म्हणजे यातला रस पण थोडासा त्या पाण्यात निघून जाईल. विनायक दादा, कोणती युनिट आहे? कोणाची? आमची ट्रॅव्हल विथ गौरेश. ताई चॅनलला सबस्क्राईब कर माझ्या. ओके, तुझं पण आहे का? नक्की नक्की. गौरेश प्लीज माझ्या चॅनलला जाऊन ना एक कमेंट कर. एक मी आता ह्याचा व्हिडिओ टाकलाय गुरु नानक जयंतीचा, त्याच्यावर जाऊन एक कमेंट कर, म्हणजे मला शोधायला टेन्शन येणार नाही. कारण कसं शोधायला मी गेली ना की अनेक चॅनल येतात, मग कोणाला सबस्क्राईब करू कळत नाही की कुठून मला कोणी सबस्क्राईब केले, तू केलेस की अजून कोणी केलं असं समजत नाही. त्यामुळे प्लीज एक माझ्या चॅनलला जाऊन कमेंट कर, मी तुला बॅक सपोर्ट करते. आणि तूही माझ्या चॅनलला कर. प्रिया बोलतायत, हाय प्रिया, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. पटापट डबल टॅप करा सर्वांनी. ओमकार आठवले, अच्छा तो हम चलते हैं, फिर कब मिलोगे जब तुम कहोगे, आधी रात को, आधी रात को, जहाँ प्रीतिया ताई लायू लेती है.
पटापटा कमेंट करा मंडळी, छान छान. ट्रॅव्हल विथ गणेश, मी वांगणीला राहतो. ओके. मी मानगावची आहे दादा, मी मानगावची आहे. विनायक दादा म्हणते कोणती रेजिमेंट आहे? दादा ती इथं कशी सांगू? मिलिटरी हॉस्पिटल आहे, मिलिटरी हॉस्पिटल. विनायक दादा स्वागत आहे माझ्या लाईव्हला. प्लीज प्लीज डबल टॅप करा सर्वांनी. ताई चॅनलला सबस्क्राईब कर माझ्या. हो हो नक्की करते. ज्योती ताई सांगतात साई बाबा का मंदिर है भापर महाराष्ट्र में. हाँ हाँ शिरडी में है साई बाबा का मंदिर. ज्योति ताई शिरडी में साई बाबा का मंदिर है. मैं भी अभी नहीं गई हूँ. मानसी बोलते कोणती रेसिपी बनवते? अगं मी कोकणात आमच्याकडे डाळ कशी बनवतात ना ते दाखवते. तर हे बघा, ते मी खोबरं जे मिक्स केलं ते आता ह्याच्यात घातलंय. हे बघा अशी ही डाळ बनते. कधीतरी एकदा नक्की ट्राय करा. माझ्या कोकणात म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यात आम्ही अशी बनवतो, वरून खोबरं टाकून. नक्की बघा. मानसी बबली बोलतायत जय मा काली दीदी. नमस्कार नमस्कार. अग्गो बाई छान छान. मैं महाराष्ट्र में ऐसे, महाराष्ट्र नहीं, मैं जहाँ रहती हूँ कोकण में, तो ऐसी दाल बनाते हैं. तो आज मैं वैसी ही बना रही हूँ. बबली प्लीज डबल टैप करो बबली. आज खाना पे क्या खाए दीदी? अभी चावल बना है, दाल बनी है, अब मैं सब्जी बनाऊंगी. कविता खांडू 10 नंबर लाईक केलं ताई. धन्यवाद कविता ताई. प्लीज कविता ताईंचं पण चॅनल आहे. प्लीज सर्वांनी कविता ताईंनाही सपोर्ट करा. खूप छान आहेत त्या. खूप मेहनत घेतात आपल्या चॅनलसाठी. तर त्यांनाही प्लीज डबल टॅप करा, नाही जॉईन करा. गौरेश बोलते मालवणी मध्ये बोल गो. हा मी मालवणी मध्ये बोलते. बरं वाटतं ना मालवणी बोला. सध्या आम्ही जम्मू मध्ये असो गौरेश. माझे मिस्टर इकडे कामात असल्यामुळे आम्ही इकडे असो, पण मी कोकणातलाच असोय प्रॉपर. त्यामुळे आय लव्ह मालवणी. चैत्र ताई तू साडीमध्ये छान दिसते. एक दिवस साडी नेसून लाईव्ह घे ना. हा मी जेव्हा भावाचं लग्न असेल ना तेव्हा मी थोड्या वेळासाठी काय होईल ना 15 मिनिटासाठी तेव्हा साडी नेसून मी लाईव्ह येईन नक्की. आशीष कुमार मैडम जी आप अपना नाम बता दो. ओके आशीष जी, मेरा नाम है प्रीतिया. आप कहाँ से हो जल्दी बताओ और चैनल को ज्वाइन करो और डबल टैप करो. मानसी डू लाईक शेअर सबस्क्राईब अवर कोकणची माणसं साधी भोळी. येस येस प्लीज गायज प्लीज सबस्क्राईब दिस चॅनल. शेख मोहसिम कुठले आहे? नमस्कार शेख दादा. मी आहे कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. तुम्ही पण कुठले आहात नक्की सांगा. महाराष्ट्रातले आहात असं मला वाटतंय. नक्की सांगा कुठले आहात ते तुम्ही. ज्योती हम परमानेंट घर गए दी. ओ माय गॉड, मतलब पोस्टिंग सॉरी पेंशन लेके चले गए क्या? पेन्शन लेके चले गए. अच्छा आहे. गौरेश म्हणते तुझा चॅनलचं नाव काय असा? अरे माझ्या चॅनलचं नाव असा कोकणची माणसं साधी भोळी. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलचं नाव असा. प्लीज जॉईन हो माझ्या चॅनलला. मस्त मस्त व्हिडिओ पण असत बघ तू. आणि मी सध्या जम्मू असल्यामुळे जम्मू मधले पण व्हिडिओ मी टाकते, नक्की बघ. ओमकार म्हणता अरे बापरे डायरेक्ट सॉन्ग. मग काय भावासाठी काय पण. शेख मोहसिम मी पण हॉस्पिटलमध्ये काम करतो. हो का? कुठल्या हॉस्पिटलला काम करता शेख दादा? ओमकार दादा म्हणतात बाय बाय गेलत मी. अच्छा तो हम चलते है असं. ओके. अरे बोल रे भावा कशाला जातो? मानसी बोलते वडापावची डाळ बनते ताई. वाटापाची नाही गो, वाटापाची नाही. खोबरं किसायचं आणि त्यात थोडीशी कोथिंबीर घालून पाणी घालून असं हाताने स्मॅश करायचं आणि नंतर ते डाळीत टाकायचं. खूप छान डाळ बनते. सुनीता ताई म्हणतात काय मेनू आहे? सुनीता ताई ही बघा मी कोकणात जशी डाळ बनतात तशी बनवली आहे. हे बघा खोबरं जरासं वापरून. आता याची कंसिस्टन्सी बघा कशी छान झाली आहे.
सुनीता ताई हाय. मानसी बोलते आम्ही पण अशीच बनवतो. हो का, व्हेरी नाईस, मस्त लागते अशी डाळ. विनायक दादा म्हणता ओके सर सांगा. जय हिंद सर, मी मालवणचा आहे. हो का विनायक दादा, मग तुम्ही कुठे आहात आता? मालवण मधून आहात का? स्वागत आहे माझ्या चॅनलला. तुम्ही आधीपासून माझे सबस्क्रायबर आहात दादा, खरंच खूप धन्यवाद, थँक्यू सो मच. कविता ताई म्हणतात श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. 20 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी, पटापटा. कोणी कोणी 20 लाईक्स नाही केले ते पटापटा करा मंडळी. शुभम थाटे हाय. शुभम दादा नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला खूप खूप सर्वांचं स्वागत आहे. शुभम दादा तुम्ही कुठून बोलताय नक्की सांगा. ओंकार आठवले म्हणतायत कविता ताई बाय बाय, नमस्कार, बाय बाय. ओंकार दादा फक्त बाय बाय बोलतो सारखा सारखा. ओंकार आठवले म्हणते श्री स्वामी समर्थ. कविता ताई आकाश कदम मला कोकण खूप आवडतो. माझं जन्म चुकीच्या ठिकाणी झाला आहे. हो का, या मग कोकणात ये. ऐक ना, मी तुला एक छान आयडिया सांगते. तुझी बायको कोकणातली कर, मग बघ सगळी कमी भरून निघेन. ऐक आहे, बघ बहिणीची आयडिया कशी वाटली. आकाश दादा नक्की सांग. आणि प्लीज चॅनलला डबल टॅप कर. आणि प्लीज प्लीज प्लीज, आणि चॅनलला नवीन असेल तर प्लीज, आहेस तू नवीन तर प्लीज मी तुला छान आयडिया दिली आहे की नाही, मग माझ्या चॅनलला सबस्क्राईब कर, जॉईन हो आणि बेल आयकॉनवर क्लिक कर. म्हणजे मी तुका माझा कोकण मस्त कसा हात दाखवीन. कविता ताई म्हणतात ओमकार दादा श्री स्वामी समर्थ, कशा आहात तुम्ही, जेवण झालं का? ओमकार दादा आंसर द्या. ज्योति ताई म्हणताय, ज्योति दीदी बोल रही है नहीं दी, पोस्टिंग गई हस्बैंड की. ओके, चॉइस पोस्टिंग है लास्ट, व्हेरी गुड. ओंकार शिरफुले नमस्कार. ओंकार दादा नमस्कार. गाव कोणता तुमचा? ओंकार दादा मी कोकणातला असेल, सिंधुदुर्ग जिल्ह्यातला आणि कुडाळ तालुको. माझा जन्म, शिक्षण, एज्युकेशन, सासर सगळा कोकणातला असं, सिंधुदुर्ग जिल्हा कुडाळ तालुक्यात. तर माझा चॅनल असा कोकणची माणसं साधी बोली, नक्की जॉईन व्हा माझ्या चॅनलला. कोकणातले छान छान व्हिडिओ असतात, शॉर्ट्स असतात, माझे डेली व्लॉग असतात. आणि महाराष्ट्र म्हणजे आता मी सध्या जम्मूक असं, मिस्टर कामाक असल्यामुळे इकडे, तर इकडचे पण ब्लॉग्स असतात, टुरिस्ट प्लेस. नक्की एकदा ओंकार दादा माझ्या चॅनलला व्हिजिट कर आणि आवडला तर लाईक कर, डबल टॅप कर आणि जॉईन हो. ओंकार दादा म्हणते सकाळचे आताच जस्ट झालं जेवण, ते पण नाश्ता पोहे. वा वा, मला पोहे खूप आवडतात. कविता ताई म्हणते ताई जम्मू मध्ये गेलात, दाजीला सर्व्हिसला आहे का तिकडे? हो हो, इकडे आहेत कामाला. कविता ताई. सुनीता ताई म्हणतात पोस्टिंग कहा आ गई है ज्योति दी? ये उत्तर, ये क्या बोला था अभी, हिमाचल में. रोशनी गोसावी लाईक डन, थँक्यू रोशनी गोसावी, थँक्यू सो मच. कशी आहेस तू, तब्येत कशी आहे नक्की सांग. ओंकार दादा म्हणतायत जेवण संध्याकाळी ताई. ओके, मग आता काय कांदा पोहे फक्त, असं कसं करून चालणार बाळा, आजारी पडशील ना, आजारी पडशील. त्यानंतर चल ताई येते. ओके मानसी, चाललीस का, कामात आहेस का? मला तुझ्या लाईव्हला यायलाच भेटत नाही ग, कारण सकाळपासून ना खूप कामं पडलेली असतात. म्हणजे पूर्ण घर व्यस्त असतं, त्यामुळे मला ना खरंच खूप, म्हणजे तुमच्या लाईव्हला मला टाइम देता येत नाही. एक्स्ट्रीमली सॉरी. कविता ताई म्हणतात हो का ओंकार दादा. ओंकार आठवडेले येस म्हणतात. कविता ताई म्हणतात ताई डाळ खूप मस्त झाली. धन्यवाद कविता ताई, थँक्यू सो मच, या जेवायला. रोशनी गोसावी म्हणतात कुठे गेली मानसी, मानसी बाय बोलून गेली, काय झालं काय माहिती. कविता ताई म्हणतात ओंकार दादा नमस्कार. जयदीप DS3 राम राम भाभीजी. राम राम जयदीप भाई, थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल. प्लीज डबल टॅप करा. अजूनपर्यंत कोणी डबल टॅप केलं नाहीये, प्लीज डबल टॅप करा. 14च्या 14 डबल लाईक्स झाले आहेत, अजून कोणीच लाईक केलं नाहीये, प्लीज डबल टॅप करा. मानसी ओंकार दादा म्हणतात चालेल ताई. ओके, मानसी बोलते रोशनी ताई जेवून येते, ये जेवायला. ओके मानसी, जेवून घे जेवून घे. आकाश तूच बघ एखादी मग ताई. येस, नक्की बघते, नक्की नक्की. आवडेल आम्हाला कोकणातली पोरगी तुमच्याकडे राहायला. पण तू कुठला आहेस मला सांगितलं नाही, चुकीचा जन्म कुठे झाला? आता मी आता भाजी करायला घेणार आहे, ते आधी कमेंट वाचूया.
आकाश दादा माझ्या कॉन्टॅक्ट मध्ये राहिलास चॅनल वर तर नक्की पाहिजे एखादी मुलगी त्यासाठी चॅनल पहिला जॉईन कर. मानसी बोलते जेवायला येत आई. हो मानसी जेवायला येते. कविता ताई म्हणतात ओके दादा बाय. रोशनी गोसावी हो हो जा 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 हो येते. मानसी बोलते आकाश कुठून आहात तुम्ही. सुनीता ताई म्हणते माझं आज उपवास आहे. ओ सुनीता ताई उपवास आहे का. ओके ओके. मानसी बोलते होय रोशनी ताई तू जेवली बरं वाटलं का. रोशनी म्हणते हो बरं वाटलं. मानसी बोलते कॉल करणार होती रोशनी ताई तुला पण म्हटलं गोळ्या घेऊन आराम करत असशील तर म्हणून नाही केला. रोशनी काळजी घे स्वतःची. रोशनी म्हणते उद्यापासून माझे व्हिडिओ रेग्युलर येतील लाईव्ह होईल. ओके रोशनी बेस्ट ऑफ लक. रोशनी म्हणते ओके. मानसी बोलते सॉरी नको चॉकलेट दे पाठवून लाईव्हला येत येत ना माझ्या नाही ग असं काही नाही समजू शकते खूप काम असतं ना माहिती आहे मी समजू शकते. थँक्यू मानसी थँक्यू सो मच. मंगलताई नमस्कार स्वागत आहे माझ्या चॅनलला. प्लीज डबल टॅप करा. ज्यांनी ज्यांनी डबल टॅप नाही केले त्यांनी डबल टॅप करा. मंगलताई म्हणतात लाईक केलं. स्वयंपाक करता येईल हो स्वयंपाक चालू आहे. डाळ वरण झालं आहे आता भाजी बनवते. मंगलताई म्हणते राधाकृष्ण राधाकृष्ण. नमस्कार नमस्कार राधाकृष्ण ताई. मंगलताई कशा आहात तुम्ही मला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. मंगलताई मंगलताईंचं चॅनल मॉनिटाईज झालं आहे. खूप चांगली मेहनत घेतात मंगलताई धन्यवाद. मानसी बोलते 20 लाईक्स होऊन जाऊ दे. येस येस 20 लाईक्स होऊन जाऊ दे. मंगलताई प्लीज डबल टॅप करा. आकाश दादा मी सांगलीचा आहे. हो का सांगलीमधून लांब नाहीये तसं ठीक आहे. कोकण सांगली जवळ जवळच आहे चालेल आम्हाला. तर आकाश दादा प्लीज जॉईन हो आणि डबल टॅप कर प्लीज. मंगलताई हो माय गॉड हार्ट. निलेश करंजेकर. निलेश दादा किती दिवसांनी तुम्ही लाईव्ह आलात धन्यवाद. नमस्ते ताई शुभ दुपार मंगलताई. थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल. पटापटा सर्वांनी कमेंट करा मंडळी. 15 लाईक झाले आहेत. तुम्ही लाईकच करत नाही आहात. आवडत नाही वाटतं आमचं चॅनल की आमचं बोलणं आवडत नाही. नक्की एकदा सांगा काय ते. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनलचं नाव आहे. प्लीज डबल टॅप करा. असं कसं करून चालेल मंडळी. तुम्ही करतच नाही आहेत. आम्ही एवढी मेहनत घेतो छान छान व्हिडिओज करतो. तुम्ही आता बोलत पण नाही मंडळी. पटापटा कमेंट करा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला छान छान व्हिडिओज आहेत नक्की. मंगलताई हॅलो ताई ओळखलं का हो हाय कौशल ओळखलं. कसा आहेस कसा आहेस तू नक्की सांग. पटापट मंडळी कमेंट करा छान छान. वाट बघते मी तुमच्या कमेंटची. आणि 20 लाईक्स तरी करा मंडळी. कुशाल दादा प्लीज डबल टॅप कर. निलेश दादा मी लाईक केलं आहे ताई धन्यवाद निलेश दादा थँक्यू सो मच. सुखदेव लसुरे नमस्कार सुखदेव दादा स्वागत आहे माझ्या चॅनलला. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कुशल दादा म्हणतोय मी बरा आहे ताई. ओके कुशल दादा स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या लाईव्हवर. काय मग कसं चाललंय मग सगळं घरातले वगैरे ठीक आहेत ना कुशाल दादा. निलेश दादा तुझ्या घरचे कसे आहेत. तर पटापटा लाईव्हला जॉईन व्हा मंडळी. कोकणची माणसं साधी बोलली. कुशल भाटकर पटापट कमेंट करा मंडळी. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला काय करताय तुम्ही. कमेंटच नाही करत. छान छान कमेंट करा. नाहीतर कोकणातली भूता पाठवतले प्रत्येकाच्या घराकडे. मग जर कमेंट नाही केला असतं पाठव काय भूता कोकणातली भूता कोणाकोणाला आवडतात नक्की सांगा कमेंट करून. कोकणातली भूत कोणाकोणाला आवडतात नक्की सांगा मंडळी. भूत कोणी पाहिले आहेत का. भूत कधी कोणी पाहिली आहेत का. खूप डेंजर असतात भूत काय सांगावी. मुंबईत पण भूत भरपूर असतात मंडळी.
आता मी कांदा घेतलाय भाजीसाठी, तो टाकते बघा. भयंकर भूतम असतात मंडळी. कमेंट तू येतच नाहीये, कुठे गेल्या कमेंट? काय झालंय? 2 दिवस असंच होतंय, कमेंट मंडळी पटापटा कमेंट करा. काय प्रॉब्लेम आहे लाईव्ह वरती काय कळत नाहीये, पण प्लीज पटापटा कमेंट करा. आणि आवाज येतोय का मानसी, प्लीज मला एकदा सांग. मंडळी छान छान कमेंट करा. 20 लाईक्स झाले आहेत, प्लीज अजून छान छान कमेंट करा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलचं नाव आहे मंडळी, तर प्लीज डबल टॅप करा. आता पहा तोपर्यंत हे बघा, मी आता भाजी बनवते. ह्याच्यासाठी मी कांदा भाजून घेतला, मसाला टाकला यात, आणि हे बघा छान असं मिक्सर झालंय. आता मी यात टोमॅटो टाकते. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. हे बघा, हा टोमॅटो चांगला स्मॅश होऊ दे. हा टोमॅटोला छान असा परतून घ्यायचा यात. मंडळी पटापटा कमेंट करा, छान छान कमेंट करा. तुमची कमेंट माझ्यापर्यंत पोहोचत नाहीये की तुम्ही करत नाहीये मला, आय डोंट नो, पण प्लीज पटापटा कमेंट करा. म्हणजे पटापटा कमेंट करा, छान छान कमेंट करा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. मंडळी मला कमेंटच येत नाहीये तुमच्या. मंडळी आता सर्वांच्या कमेंट आल्यात, किती कमेंट येऊन गेल्या, बापरे. काय प्रॉब्लेम झाला ना, खरंच काही समजत नाहीये बाई, खरंच. तर मी सुखदेव दादांकडे होते. सुखदेव दादा नमस्कार, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. प्रॉब्लेम काय होतो ना, हल्ली 2 दिवस असंच होतं की लाईव्ह येते मी, मध्येच कमेंट येऊन थांबतात आणि येतच नाही माझ्यापर्यंत. काय समज. मानसी बोलते आवाज येते. आकाश दादा कोकणातली लहानपणीची आठवणी खूप हे असतात. हो हो आकाश दादा, खरंच त्या आठवणी अजून लहानपण जगावंसं वाटते. मी सुनीता ताई म्हणते मी स्वयंपाक करत आहे, लाईव्ह पाहत आहे, त्यामुळे टायपिंग करता येत नाहीये, हात भरलेले आहेत. ओके सुनीता ताई, कोई प्रॉब्लेम नाही. प्राऊड टू बी कोकण. येस मानसी, आय लव्ह कोकण. हो येत आहे आवाज क्लिअर. ओके मानसी. अरे मानसी, सगळ्यांच्या कमेंटच थांबून राहिलेल्या. तर तुषार पाटील नमस्कार. नाही येत. ओके तुषार दादा कुठून बोलताय? कोकणातले आहात का? कुठले आहात नक्की सांगा. मानसी बोलते 30 लाईक्स होऊन जाऊ दे. 30 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी, प्लीज डबल टॅप करा. हरी भाऊ नमस्कार.
हाय हरिभाऊ, नमस्कार. कुठून बोलताय नक्की सांगा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत आहे. भीमाशंकरचा गणेश, सर्वांना एक साथ नमस्ते. बघतेस काय रागाने, तोपर्यंत लाईक केलं या वागाने. लाईक डन, थँक्यू सो मच. मानसी बोलते ताई खूप कमेंट आल्या आहेत, काय प्रॉब्लेम होतो काय माहिती. संतोष जाधव, आधी मसाला टाकण्याआधी टोमॅटो शिजवून घ्या. हो दादा, हे बघा आता हे छान असं मिक्सर झालंय बघा बघा. संतोष दादा धन्यवाद, स्वागत आहे माझ्या लाईव्हला पुन्हा एकदा. शुभम, तुमचं युनिट कोणतं? दादा काय म्हणताय, बऱ्या आहात ना तुम्ही? नक्की सांगा मला. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला स्वागत आहे तुमचं. तर तुम्ही कुठून बोलताय शुभम दादा, नक्की सांगा. त्यानंतर हे बघा, हे आमच्याकडे पावटे म्हणतात याला. तर हे मी आता यात टाकते. आज मी पावटे म्हणतात आमच्या कोकणात याला. तर पावट्याची भाजी करते, डाळ. हे भारी लागते जेवण, म्हणजे असं तिखट आणि गोड. प्रिया हा युनिताई म्हणतात. सुनीताताई म्हणतात हो ताई किती कमेंट येत आहे, तुम्ही कमेंट का वाचत नाही? कमेंट माझ्यापर्यंत आल्या नाही हो सुनीताताई. मानसी ताई नमस्कार, आपण कुठून? संतोष दादा म्हणतात मीटर गुल आवाज गुल, मीटर फुल आवाज गुल. यार काय प्रॉब्लेम होतो तोच कळत नव्हता. आकाश कदम, कमेंट्स येत आहे ताई. हो आकाश दादा रे, पण मला कमेंट शोच होत नव्हत्या. हल्ली 3 दिवस असं होते मी लाईव्ह घेताना. मानसी बोलते कधी कधी नाही दिसत कमेंट सुनीता ताई, म्हणून पेंडिंग आहेत रीड करायचे कमेंट. ह्या येस करेक्ट. अनुराग, हॅलो अनुराग, बोल अनुराग. अनुराग दादा तुम्ही कुठून बोलताय? गर्जवंत मराठा, नमस्कार दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला कुठून बोलताय नक्की सांगा. आणि प्लीज चॅनलला नवीन असाल तर डबल टॅप करा. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. मानसी बोलते शुभम, आय एम फ्रॉम मुंबई बट ऑल्सो कोकणी. मानसी बोलते शुभम वेअर आर यू फ्रॉम? ओके ताई. शुभम तुम्ही कुठून बोलताय? आय एम फ्रॉम सातारा बट वॉचिंग फ्रॉम लेह लडाख मधून. ओके, लेह मधून बोलताय का? किती दादा टेम्परेचर आहे आता तिकडचं? शुभम दादा किती टेम्परेचर आहे तिकडचं नक्की सांगा मला. प्रिया, हाय प्रिया, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. प्रिया म्हणते सर्वांनी छान छान कमेंट करा. आकाश, आमच्या इथे पण पावटेच म्हणतात. अरे वा, पावट्याची भाजी बरी लागते ना. तुमचा हक्काचा भाऊ प्रसाद, गो नमस्कार गो ताई घ्या, जय श्रीराम. भाऊ प्रसाद नमस्कार रे. कमेंट ऑल कर म्हणजे दिसणार सर्व कमेंट. अरे दिसतायत पण थांबलेल्या मगाशी. सुपस्वाडी, हाय सुप्रिया दीदी नमस्कार, कैसे हो आप? रतन नाते, नमस्कार रतन दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. सुपस्वाडी, क्या स्पेशल बना रही है? ये देखो मैं सब्जी बना रही हूँ. आपके इधर ऐसे होते हैं क्या? इसको भिगो कर छील के इसकी सब्जी बनाते हैं. ताई नमस्कार, रतन दादा नमस्कार. प्लीज डबल टॅप करा सर्वांनी. चंदू कालेवार, नमस्कार चंदू दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत आहे. दादा म्हणते तुमचं नाव काय? माझं नाव आहे प्रीतिया. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलचं नाव आहे. मी आहे प्रॉपर कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. चॅनलला विजिट द्या दादा, आवडलं तर नक्की सब करा. श्री स्वामी समर्थ ताई. प्रिया, श्री स्वामी समर्थ प्रिया. रतन नाते, नाशिक महाराष्ट्र से. धन्यवाद रतन दादा, स्वागत है आपका मेरे चैनल पर कोकणची माणसं साधी बोळी. प्लीज चॅनल को ज्वाइन करना. अनुराग ताई, मी शिर्डीवरून आहे, तुम्ही ओळखलात
ओळखलं नाही का मला? मी रोज असतो लाईव्हला आणि आहे आणि पण सबस्क्राईब पण केला आहे. सॉरी ताई, सॉरी दादा. काय झालंय माहिती आहे, इथं त्या मसाल्याचा ठसका लागला ना, त्यामुळे मी बोलून गेली. सॉरी. धन्यवाद दादा लाईव्हला आल्याबद्दल. कसे आहात तुम्ही? काय करताय नक्की सांगा. चंदू कालेवार, नमस्कार. थैंक यू दादा, थैंक यू सो मच. सुस्वाड़ी, अच्छा नहीं, हमारे हमारे यहाँ नहीं होता. ओके, हमारे यहाँ इसको ना पावटा बोलते, पावटा, नहीं तो वरने बोलते, वरने. मतलब ऐसे एक दो शब्द है इसको. तुमच्या हक्काचा प्रसाद पावटे, पावट्याची भाजी, पावट्याची भाजी खावा, पावट्याची भाजी. सोया, सोया बापू, सोनया बापू, छान सब्जी हो गई. यस यस, छान सब्जी हो गई. अभी इसको थोड़ा पकाएंगे, फिर इसमें ना थोड़ा सा कोकोनट डालेंगे तो अच्छी टेस्ट आती है इसकी. मेरे हस्बैंड को बहुत पसंद है, सबको ही, कोकण में जो जो रहते हैं ना उनको सबको पसंद है. चंदू कलेवार, बाय दादा. बाय कशाला बोलताय? प्लीज चॅनलला जॉईन व्हा दादा, मला तुमच्यासोबत बोलायला आवडेल. खूप छान आहात तुम्ही. प्लीज नक्की जॉईन व्हा माझ्या चॅनलला. प्रवीण दादा बोलतायत, चालेल तुम्हाला डबल टॅप केलं तर चॅनलला डबल टॅप करा, स्क्रीनवर डबल टॅप करा. प्रवीण दादा धन्यवाद. मानसी बोलते मिसळ पाव खाते ये ताई. हा हा हा, मानसी येतो. हा, मी आलो की. सर्वेश रासम, हॅलो सर्वेश, स्वागत आहे तुझं. कसा आहेस तू? प्लीज डबल टॅप करा मंडळी. अक्षय, अक्षय दादा नमस्कार. अक्षय दादा नमस्कार. अक्षय गवारे दादा नमस्कार. अक्षय गवारे दादा नमस्कार. अक्षय गवारे दादा नमस्कार. अक्षय गवारे दादा नमस्कार. मला निलेश दादाने समजवलं तुमचं नाव कसं लक्षात ठेवायचं ते. अक्षय गवारे दादा नमस्कार. मी तुमच्या नावाची इज्जत नाही वाट लावली, आज मी व्यवस्थित नाव घेतलं. क्लॅपिंग. शब्बास पोरी, शब्बास. अक्षय दादा स्वागत है माझ्या लाईव्हला. सुप्रिया दीदी, आज भैया खुश हो जाएंगे, उनकी फेवरेट सब्जी. यार इसको छिलने में 1 घंटा लगा, इसलिए आज मुझे लाइव के साथ मुझे पकाना पड़ रहा है. सुप्रिया दीदी क्या बोल रहे हो? मानसी हसते. मानसी का हसतेस ग? अक्षय दादा हसतायत. अक्षय दादा हसू नकात. कितनी माझ्यासाठी बोर्डाची परीक्षा पण माझी डिफिकल्ट नव्हती, जेवढं मला तुमचं नाव लक्षात ठेवायचं होतं. मानसी गवारे सरनेम ताई बघ, लक्षात करून देते. प्रवीण, प्रवीण दादा म्हणताय स्माइल छान होती माझी कमेंट वाचताना. हो का? थँक्यू, थँक्यू, थँक्यू सो मच. स्वागत आहे माझ्या चॅनलला सर्वांचं. प्रसाद बोलतोय. मानसी ताई ह्या बरा नाही. हा, काय बरा नाही? प्रसाद काय बोला बरा नाही रे? अक्षय दादा हसतायत. हा बघा मानसी, अक्षय दादा हसतायत. माझ्यासाठी हे मोठं टास्क होतं की मला माहिती होतं आज तुम्ही माझ्या लाईव्हला येणार आणि आज जर मी नाव नाही व्यवस्थित वाचलं तर माझी खूप खिल्ली उडवणार तुम्ही सर्वजण. ज्ञानेश्वर घोरपडे, जय भीम दीदी, सुपरस्टार दीदी. धन्यवाद, धन्यवाद ज्ञानेश्वर दादा, थँक्यू सो मच माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. प्लीज डबल टॅप करा, चॅनलला जॉईन व्हा. अक्षय दादा म्हणतोय आज डायरेक्ट लाईक ठोकलं मी. धन्यवाद. थँक्यू, थँक्यू अक्षय दादा. खरंच खूप मोठं टास्क होतं बाबा. तुझं नाव व्यवस्थित घेणं हे माझं मोठं खूप टास्क होतं.
सूप स्पॉट ज़्यादा मेहनत की है तो टेस्टी भी ज़्यादा आएगी। यस यस सुप्रिया दीदी, मेहनत तो ज़्यादा लगी है मेरी। अब थोड़ा धूप में बैठ जाती हूँ। सोमनाथ पांचाळ, नमस्कार सोमनाथ दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला प्लीज डबल टॅप करा सर्वांनी. सोमनाथ दादा म्हणतायत हाय सोमनाथ दादा, कुठून बोलताय नक्की सांगा. याआधी माझ्या चॅनलला आलेलात का? मानसी बोलते अगं ताई तू अक्षय बोलून थांबली म्हणून हसले, कालच आठवलं, कालचं आठवलं. अगं थोडा वेळ मला लागला त्यांचं पूर्ण नाव विचार करायला. बाळासाहेब दादा नमस्कार, स्वागत आहे चॅनलला माझ्या. मानसी बोलते बाळासाहेब कुठून बोलताय नक्की सांगा. प्रसाद बोलते मानसी ताई साहेब यांनी मला बोलवलं नाही मिसळ पाव खायला. ती ती म्हणेल प्रसाद दादा आला तर सगळं खाऊन टाकेल, मग आम्ही काय खायचं, म्हणून बोलवलं नाही. बाई ऊन पण जास्तच लागते. आता बोलव बघ. अवधूत अवधूत दादा नमस्कार, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कसे आहात तुम्ही अवधूत दादा? कुठून बोलताय नक्की सांगा. मानसी बोलते प्रसाद दा ये रे, तुला नाही बोलवणार असं होईल का? झालंय आता प्रसाद दादा, तुला बोलवलं नाही आम्ही बघ. क्रिकेट लवर धन्यवाद. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. बहिणीसाठी तुमचं प्रेम एवढं होतू जात आहे. खूप खूप धन्यवाद क्रिकेट लवर. प्रसाद बोलतोय मानसीताई पण खरंच तुझा मगाशी आवाज मला तरी येत नाही होता. ओके यूनिवर्स बॉस, हेलो मैडम जी. यूनिवर्सल हेलो, कैसे हो आप, कहाँ से बोल रहे हो प्लीज़ बताना. और प्लीज़ डबल टैप करके चैनल को लाइक करना. 30 लाइक्स तो होने चाहिए. आप ही कर सकते हो यूनिवर्सल. आपके नाम में ही थोड़ा सा अलगनेस है. प्रसाद बोलता मिया कशा खोटा बोला. अक्षय दादा नमस्कार. थंडी खूप आहे ना, उन्हात बसून बसून ताप आला. हा मी जरा, मला ऊनही सहन होत नाही, लगेच डोकं दुखतं, त्यामुळे नाही बसली मी उन्हात. मानसी बोलते प्रसाद दा हे तू माझ्या लाईव्हला येऊन बोल, इथं कशाला टॉपिक काढतोस. बरोबर आहे मानसी, व्हेरी गुड मानसी, तुमचा हक्क. चल मी येतो. ओके प्रसाद दादा. काय ते मानसीने उसळपाव बनवले, खायला जा मिसळपाव. यूनिवर्सल हेलो जी, हेलो, स्वागत है मेरे चैनल पे. रंगनाथ टक उए ओल महशळ. नमस्कार रंगनाथ दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. प्लीज डबल टॅप करा रंगनाथ दादा, स्क्रीनवर डबल टॅप करा आणि वरती सबस्क्राईब म्हणून ऑप्शन आहे तिथं क्लिक करा. प्रसाद दादा म्हणतो निरोप घेतो देवा आम्हा आज्ञा असावी, देवा आज्ञा असावी. चुकले आमचे काही तर क्षमा असावी. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला क्षमा असते. आम्ही क्षमा करतो. तुम्ही किती वाईट वागलात तरी आम्ही क्षमा करतो. मग अशी वरती 2 टवाळखोर होती, त्यांनाही क्षमा केली आम्ही. अवधूत दादा म्हणतायत लातूर. ओके अवधूत दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. छान छान कमेंट करा आणि प्लीज बहिणीला डबल टॅप करून लाईक करा आणि चॅनलला जॉईन व्हा. मानसी बोलते प्रसाद दा तू तिकडे बोल लाईव्हला आणि बाकीच्यांना आवाज येत होता दा आणि सॉरी. विकास हाय न्यू जॉईन, थँक्यू विकास दादा. कुठून बोलताय? हो का, हो विलास दादा, प्लीज डबल टॅप करा स्क्रीनवर. रतन दादा म्हणतायत हॅलो हॅलो. रतन दादा स्वागत आहे. रतन दादा म्हणतायत, सॉरी कुठे गेले वरचे मेसेज.
चंद्रू कांबळे 1798 चंद्राम इथं आणि चित्र चंद्रू ओके. चंद्राम कांबळे सोनलगी. नमस्कार चंद्रम दादा. चंद्रम दादा नमस्कार. स्वागत आहे माझ्या लाईव्हला. कोकणची माणसं साधी बोली आहे लाईव्हला. प्लीज डबल टॅप करा चंद्रू दादा आणि प्लीज चॅनलला जॉईन व्हा. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. या कधीतरी कोकणात. रतन दादा म्हणतायत ताई नमस्कार. रतन दादा नमस्कार नमस्कार. जेवलात का तुम्ही रतन दादा? विकास म्हणतायत मला दादा बोल छान वाटेल कारण मला माझ्या बहिणीचं प्रेम कधी भेटलं नाही. का हो दादा, का भेटलं नाही, काय झालं? नक्कीच म्हणजे तुमच्या मनात जर काही सांगण्यासारखं असेल तर नक्की सांगा. प्रियाताई म्हणतायत हाय. बनवंत भाई भेरास भाई सोलंकी. नमस्ते नमस्ते बनवंत भाई, स्वागत है आपका मेरे चैनल पर. प्रिया प्रिया हाय प्रिया. गोपालगिरी दीदी तू एक दिवस संभाजीनगरला ये. हो हो गोपाल दादा नक्की येईन मी. थँक्यू सो मच बोलवल्याबद्दल. खूप छान वाटलं एवढ्या आपुलकीने तुम्ही या बहिणीला बोलवलात. खूप खूप धन्यवाद. प्लीज चॅनलला डबल टॅप करा गोपाल दादा आणि जॉईन व्हा माझ्या चॅनलला. रोज लाईव्ह असतं माझं 1:15 वाजता आणि संध्याकाळीचं म्हणजे कधीतरी मिस झालं तर, नाही तर संध्याकाळी पण असतं 7-8 वाजता. विकास दादा मी केलं 13 नंबर लाईक. थँक्यू विकास दादा, थँक्यू सो मच. अवधूत दादा म्हणताय कुठून बोलते? अवधूत दादा मी बोलते कोकणातून, सिंधुदुर्ग जिल्हा, कुडाळ तालुक्यातून. पण सध्या मी माझं लाईव्ह जम्मूमधून चालू आहे. मी जम्मूमध्ये राहते त्यामुळे जम्मूमधून चालू आहे. गोपाल दादा म्हणताय दीदी तू एक दिवस संभाजीनगरला ये. ओके ओके गोपाल दादा मी नक्की येणार आहे. नक्की नक्की तुम्ही बोलवलात ना, मी नक्की येणार आहे. तुम्ही कुठे आहात? संभाजीनगरवरून का? मानसी म्हणते 40 लाईक्स होऊन जाऊ दे. येस येस मानसी तू म्हटलेस की होऊनच जातात बघ. तू माझ्यासाठी लकी चान्स आहे. विकास पण इथं कसं बोलणार सर्वांसमोर? ओके दादा असू दे दादा. प्रत्येकाच्या नशिबात बहीण आणि भावाचं प्रेम असतं तसं नाही. पण ठीक आहे, मी आहे तुमची बहीण दादा एव्हरी टाईम. तुम्हाला जर तुम्हाला मनातलं बोल नाही दादा. आणि तुम्ही असं म्हणताय ना इथं कसं बोलायचं, एखाद्या अनोळख्या माणसासमोर बोला, काही प्रॉब्लेम नाही. पण दादा तुम्ही एखाद्या ना ओळखीच्या माणसासमोर किंवा आपल्या जवळच्या माणसासमोर बोलायला गेलात ना, इथून ऐकणार आणि ह्या कानाने दुसऱ्या कानाला सांगणार का? आणि आपली उगाच हसू करून घेतात. त्यामुळे नको. म्हणजे माझं म्हणणं आहे की एखाद्या अनोळखी व्यक्तीला आपल्या मनातलं सांगून आपलं मन हलकं करावं. तर तुम्हाला जर नक्की करायचं असेल मन हलकं तर आम्ही तर बोलू शकता. इथं तुम्हाला कोणीही जज करणार नाही आणि कोणी तुम्हाला नावं ठेवणार नाही. अवधूत दादा म्हणतात व्हेज खाते की नॉन व्हेज खाते? मी दोन्ही खाते. विकास दादा म्हणतात सगळ्यात तर खूप आहेत सर्व मनात ठेवलं तेवढे दिवस. सांगायचं तर खूप आहे सर्व मनात ठेवलं. दादा जेव्हा माझ्या चॅनलला तुम्ही जॉईन करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जेव्हा तुम्हाला ना सांगावंसं वाटेल माझं लाईव्ह बघा आणि जेव्हा तुम्हाला सांगावंसं वाटेल ना तेव्हा नक्की सांगा. माझं रोज 1:15 वाजता लाईव्ह चालू होतं. तुम्हाला जे आज नको सांगू दादा, काही प्रॉब्लेम नाही. पण जेव्हा तुम्हाला मन हलकं करायचं असेल ना तेव्हा ही हक्काची बाई नक्की आहे तुमच्यासोबत. जुन्या आठवणी. हाय जुन्या आठवणी, कुठून आहात नक्की सांगा. नमस्ते. जम्मूमध्ये का करतेस? मिस्टर कामाला आहे तिथं, त्यांच्यामुळे इथंच आहोत आम्ही स्टे करून. गणेश दांदिळे हाय गणेश दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला कोकणची माणसं साधी. प्लीज मंडळी ज्यांनी ज्यांनी डबल टॅप नाही केले त्यांनी प्लीज एकदा डबल टॅप करा. प्लीज जल्दी जल्दी डबल टॅप करा. 40 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी. काय करताय? एवढं आमचं लाईव्ह आवडत नाहीये का तुम्हाला? प्लीज डबल टॅप करा. गणेश दादा नमस्कार. पूजा गवारे, पूजा गवारे नमस्कार. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत आहे. पूजाताई कुठून बोलताय नक्की सांगा आणि प्लीज नवीन असाल तर चॅनलला डबल टॅप करा. सिद्धांत त्याच्या आधी एक मेसेज. देविदास जिंकलवाड. हॅलो ताई. देविदास दादा स्वागत आहे माझ्या चॅनलला.
देवीदास, स्वागत आहे माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. प्लीज चॅनलला जॉईन व्हा, डबल टॅप करा मंडळी, प्लीज डबल टॅप करा. 31च लाईक झाले आहेत, प्लीज डबल टॅप करा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला प्लीज डबल टॅप करा. छान छान कमेंट पण करा मंडळी. सिद्धांत कापसे, हाय ताई. हाय ताई, कशा आहात? सिद्धांत दादा, मी मस्त आहे. तुम्ही कसे आहात? तुम्ही कुठून आहात नक्की सांगा. अवधूत दादा म्हणते तू किती शिकलेस? माझं बॅचलर ऑफ मॅनेजमेंट स्टडी हे शिक्षण झालं आहे मुंबई युनिव्हर्सिटीमधून. अवधूत दादा म्हणतायत तू किती शिकलेस सांगितलं आता. अजून मानसी हसते. ज्ञानेश्वर दादा म्हणतायत हाय ताई. हाय ज्ञानेश्वर दादा, स्वागत आहे लाईव्हला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. अक्षयची बायको आहे मी. वाटलंच मला. कोण? अक्षय दादांनीच पाठवलं असणार तुम्हाला. इथं नाव व्यवस्थित घेते का मी? थांबली ना इथं पण नाव घेताना. थँक्यू पूजा ताई. प्लीज डबल टॅप करा. व्यवस्थित नाव घेतलंय मी तुमचं. दीपक छोले 18. नमस्कार दीपक दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हला पुन्हा एकदा. रात्री खूप छान बोललात तुम्ही, खूप बरं वाटलं. मानसी ताई म्हणते बरोबर बोलते ताई, सरनेम आता ताई असा थांबते मग हसायला येतं राव. मानसी. मनोज विगणे, हॅलो मॅडम. हॅलो मनोज दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला कुठून बोलताय? प्लीज सर्वांनी डबल टॅप करा मंडळी. तुम्ही डबल टॅप करत नाहीये. दीपक दादा प्लीज डबल टॅप करा. मनोज दादा प्लीज डबल टॅप करा. चॅनलला प्लीज डबल जॉईन व्हा. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. माझं चॅनल आहे कोकणची माणसं साधी बोळी, पण मी सध्या जम्मूला राहते म्हणून लाईव्ह हे जम्मूमधून चालू आहे. देवीदास म्हणतात तू कुठे राहता तुम्ही? मी जॉईन झालो. थँक्यू देवीदास. मी कोकणात राहते, सिंधुदुर्ग जिल्हा, कुडाळ तालुका, पण सध्या लाईव्ह मी जम्मूवरून घेते. सिद्धार्थ कापसे, झालं का जेवण वगैरे? सिद्धार्थ दादा, जेवण म्हणजे भात झाला, डाळ झाली आहे आणि आता भाजी शिजते. आज जरा उशीर झाला. मानसी बोलते खुशीपरी आहेत ग, आलेत. अनिकेत पतंगे, हाय अनिकेत दादा, स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या चॅनलला. हा साधी भोळी, हे मेन साधी भोळी कोकणची माणसं. हा आज पुन्हा एकदा स्वागत आहे. खूप दिवसांनी लाईव्हला आलास रे. अवधूत दादा म्हणते सारखी सारखी जागा बदलते. जागा कुठे बदलली मी? जे किचन मध्ये होती, किचन मधून रूम मध्ये आली. बीड महाराष्ट्र मधून सिद्धार्थ दादा बोलतायत. वा वा सिद्धार्थ दादा, थँक्यू सो मच माझ्या चॅनलला जॉईन झाल्याबद्दल. माझं दुपारचं 1:15 वाजता लाईव्ह चालू होतं दादा. प्लीज बेल आयकॉनवर क्लिक केलात ना तर तुम्हाला नोटिफिकेशन पण येईल. किशोर गगाने म्हणतायत, गणगणे म्हणतात नमस्कार ताई साहेब. नमस्कार किशोर दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. प्लीज डबल टॅप करा सर्वांनी. 34च लाईक झालेत. आता डबल टॅप करा, पटापटा डबल टॅप करा मंडळी. 34 लाईक झाले आहेत. प्लीज 34च लाईक झालेत. प्लीज डबल टॅप करा. 35 झालेत. 40 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी. हाय ताई, नमस्कार. विकास, जेवण केलं का ताई? जेवण शिजते आता, भाजी शिजते फक्त. विकास दादा, तुम्ही जेवलात का? अंकुश दादा म्हणतायत हाय ताई, नमस्कार. नमस्कार अंकुश दादा, खूप दिवसांनी लाईव्हला आला तो. मानसी बोलते बहुतेक काळ हसून हसून पागल व्हायला होईल. मानसी, येते मी जम्मूला. ये मानसी, ये. पूजाताई म्हणतात जेवण झालं का? पूजाताई, जेवण म्हणजे भाजी शिजते, आता जेवणार, मुलांना का देणार. मानसी बोलते खुशीपरी, हाय खुशीपरी दुसऱ्या रूम मध्ये आहेत ग. विकास दादा म्हणते ताई मुली कमी एज मध्ये का बिघडतात? म्हणजे 10th मध्ये मला समजलं तिचं अफेअर. बहिणीचं म्हणताय का?
यार आता त्यावेळी ना तो एक हे असतं काय म्हणतात ते तेव्हा तो एक वयच असतो दादा. ते त्यात ना त्यांची चुकी असते ना आपली, ते एक वयच असतं. पण मला पण आता दादा 2 मुली आहेत. पण मी त्यांना आतापासूनच समाज कसा आहे, काय आहे, समाजात कसं चालतंय, याची सगळी पारख करून देते मी. प्रत्येक ठिकाणी मी त्यांना सांगते, "बघ, हे असं-असं झालं इथं. हे बघ, असं-असं झालं." म्हणजे त्यांच्या मनात हे करणं चुकीचं आहे, हे त्यांना आतापासून मी समजून देते. माझ्या घरी असं चालत नाही, लव्ह मॅरेज वगैरे. अ, अवधूत दादा म्हणते, "मी काहीच नाही बोललो ताई." अवधूत दादा नमस्कार, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. काय करताय? जेवलात का? प्रिया बोल ना गं. प्रिया तू बोलतच नाही. देवीदास म्हणते, "मला लिहिता बरोबर येत नाही, माफ करा." ओके देवीदास दादा, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही बोलताय ना, हेच मी समजून घेईन तुम्ही काय बोलताय ते. अवधूत दादा म्हणतायत, "फार सुंदर दिसते." थँक यू अवधूत दादा, थँक यू सो मच. प्लीज डबल टॅप करा सर्वांनी. प्रिया दिया म्हणतायत, "सर्वांनी छान-छान कमेंट करा. प्लीज छान-छान कमेंट करा. लाइक्स होऊन जाऊ दे पटापटा." सिद्धार्थ दादा मानसी बोलते, "अवधूत दादा हाय, जेवण झालं का?" अवधूत दादा नक्की सांगा आम्हाला जेवलात का तुम्ही? सिद्धार्थ दादा म्हणतायत, "ठीक चाललंय. तुम्ही खूप छान बोलता ताई." धन्यवाद सिद्धार्थ दादा. थँक यू सो मच. खूप बरं वाटलं. अशी तुम्ही सर्वजण छान कमेंट करताना मला खरंच खूप बरं वाटतं. मग असं वाटतं की हां, पण उद्याही लाईव्ह येऊ आणि कोणीतरी असं डिमोटिव्हेट केलं की म्हणजे असं वाटतं यार मी एवढे जीव तोडून बोलते आणि समोरचा माणूस एवढं कसं बोलू शकतो असं वाटतं. थँक सो मच सिद्धांत दादा. म्हणजे काय आहे म्हणा दादा, ज्याचं स्वतःचं मन चांगलं असेल ना, तर समोरचं पण चांगलं दिसतं आणि समोरचा माणूस चांगलं वाटतं, असं असतं. प्रियाताई थँक यू सो मच माझ्यासाठी सर्वांनी सब करा असं लिहिलात ते. चैत्राली ताई म्हणते, "ताई तू जेवलीस का?" "नाही गं चैत्राली, जेवणार आता." अवधूत दादा म्हणते, "नाही अजून. मनू तुझं झालं का?" मनू, मनू होय. चैत्राली ताई म्हणते, "मानसी ताई तू जेवलीस का?" पूजाताई म्हणतायत, "लाईक केलंय ताई मी." थँक यू पूजाताई, थँक यू सो मच. पूजाताई तुमचं जेवण झालं का? जेवलात का तुम्ही? आणि अक्षय दादांना जेवण घाला. नाहीतर ते माझ्या नावाने ओरडतील. माझ्या सरनेमची वाट लावली म्हणतील. प्रिया प्रिया म्हणजे लाईक करा सर्वांनी. थँक प्रिया. मानसी बोलते, "हो जेवली मी." चैत्राली ताई. प्रिया बोलते, "लाईक करा सर्वांनी, छान-छान कमेंट करा." मानसी बोलते, "मग राउंडला जाऊन आपण हसू दोघी लाईव्ह वरचे काय आपलं रोडवरचं लोक पण बोलतील ह्या काय पागल सारख्या हसतायत." नक्की, नक्की मानसी असा येईल दिवस. आशिष कांबळे. नमस्कार आशिष दादा, स्वागत आहे. कुठून बोलताय आशिष दादा? नक्की सांगा. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. प्रिया बोलते, "लाईक करा सर्वांनी, छान-छान कमेंट करा." विकास दादा म्हणते, "पण ताई फक्त ना जवळचे लोक आहेत ना, तिथंच विश्वासघात होतो." बरोबर आहे दादा. आपले जवळचेच लोक विश्वासघात करतात. कारण आपल्या अपेक्षा असतात ना त्यांच्यासोबत आणि अनोळख्या माणसांकडनं काही अपेक्षा नसते. त्यामुळे एक माणसाने ना आपलं एक स्वभाव ठेवावा, की कोणाकडेही अपेक्षा ठेवू नये. भलेही म्हणजे आता नवरा-बायकोनीही आपल्याकडनं अपेक्षा ठेवू नये, की बायको मला असं विचारणार, नवरा मला असं विचारणार, नवरा माझी अशी केअर करणार, नथिंग. कोणीच आपली कोणीच एकमेकांसोबत जेव्हा अपेक्षा ठेवतो ना, तेव्हा म्हणजे दुःख जास्त मिळतं. त्यामुळे अपेक्षा न ठेवता जर आपण ना संसारात म्हणा किंवा आपल्या लाईफमध्ये जर वागलो ना, तर खूप फायदा होईल. मानसी बोलते, "हो, अवधूत दादा जेवली." किशोर दादा म्हणते, "लाईक केलं. आता गीत सादर करशील का ताई तुझ्या आवडीचे?" अ, अं, मग दादा कॉपीराईट येतो मला, मी गाणी म्हटली की. हल्ली 2 लाईव्हला तसंच झालं. मी गाणी म्हटली ना, कॉपीराईट यायला लागलं. अवधूत दादा म्हणतायत, मी नाही काय कमेंट केली ताई, सुंदर दिसायला नाही कमेंट केली, दिसताय मी." हो, अवधूत दादा तुम्हीही म्हटलात. थँक अवधूत दादा, थँक सो मच. प्रियाताई म्हणतायत, "लाईक करा सर्वांनी." प्रियाताई थँक सो मच यार, तुम्ही किती माझ्यासाठी बोलताय. थँक सो मच.
देवीदास म्हणतात जेवण झालं का? थंडीतच हाय. नाही दादा थंडी आहे, पण जेवण पण नाही अजून केलंय. अंकुश दादा म्हणताय काय म्हणते ताई अजून? काय नाही दादा, तुम्ही काय म्हणताय नक्की सांगा. देवीदास म्हणताय बाय बाय, तुम्हाला बोलतं छान वाटलं. तुम्हाला बोलत तर छान वाटलं. थँक्यू देवीदास दादा. या माझ्या लाईव्हला 1:15 लाईव्ह असतं रोज. या नक्की, आम्हाला आनंद होईल तुम्ही माझ्या लाईव्हला जॉईन झालात तर. शिजतच नाहीये पटकन, किती वेळ लागणार आहे भाजीला. गॅस फुल. बाय बाय. तुम्हाला बोलत छान वाटलं. धन्यवाद धन्यवाद दादा. पुन्हा एकदा या माझ्या लाईव्हला, आवडेल आम्हाला तुमच्याशी गप्पा मारायला. तुम्ही खूप छान बोललात. हाय प्रिया. प्रिया तू जेवलीस का नक्की सांग. चैत्राली म्हणते ताई तुला मनस्वी आवाज देते मावशी करून. हाय मनस्वी बाबू, काय करते तू? हाय. सिद्धार्थ दादा म्हणताय ताई तुमचं लग्नाला किती इयर झाले? ओके, माझ्या लग्नाला 8 वर्ष पूर्ण झाली. 9 चालू आहे, म्हणजे 2016 मध्ये झालं माझं लग्न. आणि मला 2 मुली पण आहेत. एक 3रीला आहे आणि एक LKG ला आहे. मानसी बोलते ताई म्हणू एवढं सुरात बोललीस. प्रिया प्रिया बोलताय कोमलताई येतात का लाईकला? नाही हो, कोमलताई एकदाच आलेल्या. पूजाताई स्वॅपी, हाय स्वॅपी, खूप दिवसांनी आलास तू लाईव्हला, विसरलास वाटतं. पूजाताई म्हणताय हो मी जेवले, आताच आले ऑफिसवरून, जेवण करून राहिलेत आता. ओके पूजाताई, काळजी घ्या दादांची आणि तुम्ही तुमचीही काळजी घ्या. स्वॅपी म्हणताय ताई एक डायलॉग म्हणा की. कुठला? येवा कोकण आपलोच, येवा कोकण आपलोच. कोकणात या, मस्त मस्त खावा, कुर्ले खाया, मासे खाया आणि जाया. स्वापी म्हणतात समजले का तुला? काजू म्हणतात मले, ट्रेंडिंग आहे तो. हा, बघावं लागणार पण त्याचा आवाज कसा आहे. समजले का तुले? काजू म्हणतात मले. गिरमकर मधुसूदन, युट्यूबचे पैसे येण्यासाठी सुरुवातीपासून काय प्रोसेस असते? यूट्यूबला पैसे येण्यासाठी दादा तुम्हाला आधी काही क्रायटेरिया असतात यूट्यूबचे, ते पूर्ण करावे लागतात. म्हणजे आता तुम्ही यूट्यूब चॅनल सुरू केलात तर मेन म्हणजे पहिलं लाईव्ह घेण्यासाठी 50 तरी सबस्क्रायबर असावे लागतात. त्यानंतर तुम्ही लाईव्ह घेऊ शकतात. व्हिडिओ तर अपलोड करूच शकतात, पण तुम्ही जर शॉर्टवरून जर तुमचं चॅनल मॉनिटाईज करावं लागतं, तर मॉनिटाईज करण्यासाठी तुम्ही शॉर्ट किंवा व्हिडिओ हे दोन्ही ऑप्शन वापरू शकता. शॉर्ट्सवरून जर तुम्हाला चॅनल मॉनिटाईज करायचं असेल तर तुम्हाला 10 मिलियन व्ह्यूज 10 मिलियन व्ह्यूज कमवावे लागणार तुमच्या शॉर्ट्सला. आणि जर तुम्ही व्हिडिओ वरून जर चॅनल मॉनिटाईज करत असाल तर टाइम कंप्लीट करावा लागणार. 4000 वॉच टाइम आहे, तो करावा लागणार असं आहे. त्यानंतर तुमचं चॅनल मॉनिटाईज होतं. 3000 वॉच टाइम झाला की हाफ मॉनिटाईज होतं. 4000 वॉच टाइम झाला की फुल मॉनिटाईज होतं. त्यानंतर तुम्हाला तुमचं चॅनल मॉनिटाईज करून मग तुम्हाला $100 जमा व्हावे लागतात. आणि त्यानंतर तुम्हाला यूट्यूब पैसे देतो ॲडचे, तुमच्या लाईव्ह म्हणजे व्हिडिओना ॲड वगैरे आली की. मानसी बोलते हाय प्रिया. मानसी बोलते ताई सॉन्ग नको बोलत जाऊ, कॉपीराईट लागतंय. हो हो ग, कॉपीराईट लागतं, म्हणूनच मी बंद केलं. गणेश कांबळे, नमस्कार गणेश दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हला कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कसे आहात तुम्ही? प्लीज डबल टॅप करा. फक्त एक वा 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 40 लाईक्स झालेत, 50 लाईक्स होऊन जाऊ दे. गणेश कांबळे, हाय गणेश दादा. अवधूत दादा म्हणताय ताई खरोखर मी नाही कमेंट केली, मी आताच लाईव्हला जॉईन झालो. मला माहिती होतं दादा तुम्ही नाही केली आहे, पण म्हटलं असू दे, दादा म्हणतात तर आपण दादा. हा दादा बरोबर, तुम्हीच बरोबर. अवधूत दादा म्हणा मनू लंच काय बनवला आहे? मनूने लंच बनवला आहे मिसळ पाव बनवलाय. प्रिया, हाय प्रिया. अवधूत दादा म्हणते ताई दादा मी पावट्याची भाजी बनवली आहे.
तानाजी जगदळे, हाय तानाजी दादा, स्वागत आहे लाईव्हला. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला प्लीज सर्व डबल टॅप करा. प्रिया म्हणतायत हो ताई जेवले मी. ओके प्रिया ताई, काय जेवलात आज नक्की सांगा. चैत्रली ताई म्हणतायत कायद्याची मस्ती चालू आहे, बाकी काय चालू आहे. कायद्याची कायदा कसला हो ताई, कांद्याची. अवधूत दादा म्हणते सर्वांनी स्क्रीनवर डबल टाईप करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. प्लीज प्लीज सर्वांनी डबल टॅप करा मंडळी. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला छान छान कमेंट करा. मोहत रियाज, हाय मोहत, स्वागत आहे आपलं कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. प्रिया ताई म्हणताय ताई तुला कमेंट लेट येत आहेत. हो का. सुरेखा ताई नमस्कार, स्वागत आहे सुरेखा ताई, खूप दिवसांनी आलात लाईव्हला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. सुरेखा ताई जेवलात का नक्की सांगा. मानसी बोलते काहीतरी सांगा, तुला काहीतरी सांगेन तुला ताई, बहुतेक समजलं असेल मी काय बोलणार आहे ते. नाही ग मला काही नाही समजलं मानसी. मानसी व्हॉइस ब्रेक होतोय ताई, काय करायचं या ना मला कळतच नाहीये. व्हॉइस ब्रेक होते. प्रिया प्रिया, हाय प्रिया. पदमकर कलांसे, हाय. मावशी कुठून आहात तुम्ही सध्या. मी सोलापूरहून आहे मावशी सध्या. कलांसे मी आहे कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, कुडाळ तालुका, पण सध्या मी जम्मूमधून लाईव्ह चालू आहे माझं. तर थँक्यू सो मच माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. प्लीज चॅनलला जॉईन हो बाळा. कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनलचं नाव आहे. आणि प्लीज डबल टॅप करा. अवधूत दादा म्हणते समजले का तुले काजू म्हणतात मले, समजले का तुला बदाम म्हणतात मले. हे भगवान. आणि अनिकेत दादा म्हणतात जेवण झालं का मॅडम. अनिकेत दादा भाजी शिजते हो, या जेवायला. मानसी बोलते 50 लाईक्स होऊन जाऊ दे. मानसी 50 लाईक्स होऊन जाऊ दे. अवधूत दादा म्हणतात 50 लाईक्स होऊन जाऊ दे. आता कोणाचं करू, अवधूत दादांचं करते हा मानसी, पिन करते. अनिकेत दादा म्हणतात हाय. अनिकेत दादा म्हणतात आई बॅकग्राऊंडला चांगलं सिक म्युझिक लाव, हार्मोनियम. हय काय मग पाटी मग पुरंच कॉपीराईट. मॅडम चष्मा फार मोठा आहे. धन्यवाद दादा, थँक्यू सो मच. प्रल्हाद दादा, प्रल्हाद दादा म्हणते चष्मा खूप मोठा आहे. धन्यवाद दादा, थँक्यू सो मच. कौशल, हाय कौशल. मानसी बोलते हो का ताई, याचा पिन नो प्रॉब्लेम. हो कर ताई, त्यांचा पिन नो प्रॉब्लेम. अभि, हाय अभि, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. काय करतोयस तू, जेवलास का नक्की सांग. आणि कुठून बोलतोय नक्की सांग. कौशल दादा म्हणते 50 लाईक्स होऊन जाऊ दे. प्लीज प्लीज सर्वांनी 50 लाईक्स होऊन जाऊ दे. करा एकदाचे 50 लाईक्स. निमन्ना पुजारी, हाय, तुमचे दात खूप सुंदर आहेत. हो का. धन्यवाद धन्यवाद, थँक्यू सो मच. अभिदादा म्हणताई माझ्या मित्राचं नाव घ्या ना. तुमच्या मित्राचं नाव काय घेऊ. मानसी बोलते भांडी घासून येऊ का, किती वेळ आहे अजून. हो हो मानसी ये, अजून आहे 15-20 मिनिटं. निखिल धाकोळिया, हॅलो निखिल, नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलला. सुमन मोहिते, नमस्कार सुमन दादा, स्वागत आहे चॅनलला. पुजारी दादा म्हणते दात खूप छान आहे. धन्यवाद दादा, थँक्यू सो मच. मानसी, हाय प्रिया. मानसी बोलते जाऊ नको ताई, येते मी. ओके मानसी. शरद, अरे यार प्लीज माझ्या दातांबद्दल बोलू नका यार, काय हे. शरद दादा प्लीज.
शरद दादा प्लीज माझ्या दातांबद्दल काही बोलू नका कोणी, नाही तर मी असं बोलणार. थँक्यू मंडळी. कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला तुमचं स्वागत आहे. सत्यवान, हॅलो सत्यवान दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. शरद दादा, सत्यवान दादा प्लीज डबल टॅप करा. बाळू दादा म्हणतात ताई जर घरची आठवण येत असेल तर काय करायचं? घरातल्यांना फोन करायचा दादा. अजून काय करू शकतो आपण? लांब असतो तर घरातल्यांना आपण फक्त फोनच करू शकतो ना दादा. तर फोन करा, छान छान त्यांच्यासोबत घालवलेल्या आठवणी आठवा, खूप छान वाटेल तुम्हाला. प्रिया, ओ प्रिया प्रिया तूने रुला दिया. मंडळी पटापट लाईव्हला जॉईन सांगा. अशोक के एफ एफ, किती सुंदर आहेस तू, धन्यवाद. मंडळी मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा आणि प्लीज डबल टॅप करा. अशोक दादा प्लीज डबल टॅप करा. सुहास दादा म्हणता मस्त दिसतात आई, धन्यवाद सुहास दादा, थँक्यू सो मच. माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी बोली. प्लीज चॅनलला जॉईन व्हा आणि प्लीज माझ्या चॅनलला जॉईन व्हा. छान आहेत म्हणून बोलत आहेत म्हणजे काय दादा? अवधूत दादा काम करून येते, मानसी बोलते. ओके अवधूत दादा विचारते मनू कुठे चालली, तर मनू काम करून येते. सुहास दादा, अवधूत दादा प्लीज चॅनलला जॉईन. सॉरी अवधूत दादा नाही, अवधूत दादा तर जॉईनच आहे. सुहास दादा आणि अशोक दादा प्लीज चॅनलला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला. शरद दादा म्हणतात कोकणचा एक डायलॉग म्हणा ना कोकणी भाषामध्ये. काय म्हणायचं तुमच्यासाठी, काय म्हणा? म्हणता येईल तुमच्यासाठी एक डायलॉग. यवा कोकण आपलोच असा. आमच्या कोकणात या बघा, मासे खाया, चिकन खाया, सुरमई खाया, पपलेट खाया आणि मग जाया बघा आवडता की नाही आमचा कोकण. धन्यवाद शरद दादा. कसा वाटला माझा डायलॉग नक्की सांगा. बाय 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 म्हणू. मस्त दिसता, थँक्यू सुहास दादा, थँक्यू. अवधूत दादा काय मेसेज गायब झाला. भाजी लागली काय? होय गो अरे मी गॅस फुल करून गेलेले, शिजत नव्हती म्हणा. आता ते का बाहेर काढतंय पण एवढी लाईन आला का? ठीक आहे. तर मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा. एकदा घरच्यांना व्हिडिओ कॉल करायचा बरोबर. अरे दादा त्यांच्याकडे फोन नाहीये, नसेल ना तर विचारत होते वाटतं. फोन नसेल तर आपण त्यांच्या छान छान आठवणीच ऐकायच्या, बाकी काही करू शकत नाही आपण. काय करणार ना दुसरं तिसरं. अनिकेत दादा म्हणतात अरे वा ताई इसको बोलते हे कोकणची माणसं. येस कोकणची माणसं साधी भोळी कोकणातल्या. तरीही पहा मी भाजी बनवली आहे, पावट्याची भाजी बनवली. पावट्याची भाजी तयार झाली आहे खोबरं टाकून. नक्की या सर्वांनी जेवायला. मानसी बोलते अवधूत दादा एका शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा ना, मला भेटत नाही आहे चॅनल. आशिष आशिष कांबळे म्हणतात बाय बाय बाय. ताई उद्यापासून मास्क लाव ताई. कशाला हो दादा? शरद म्हणताय छान, धन्यवाद शरद दादा. प्लीज डबल टॅप करा मग.
आवडलं ना डायलॉग, प्लीज डबल टॅप तरी करा बहिणीसाठी. प्रिया रवी पाटेकर, काय करायचं, डबल स्क्रीनला डबल टॅप करायचं म्हणजे लाईव्ह होऊन जातं मंडळी. प्लीज. अनिकेत दादा हाय. कार्तिक भागवत, नमस्कार कार्तिक दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला. प्लीज डबल टॅप करा, स्क्रीनला डबल टॅप करा मंडळी. तातेराव पवार, एक उखाणा सांगा. उखाणा उखाणा सांगा. भाजीत भाजी मेथीची, प्रीती मी प्रीतीची. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, प्रसादरावांचे नाव घेते, युट्यूबच्या सबस्क्रायबरचा मान राखून. घेतलं की नाही? छान छान. मानसी बोलते होय होय. कमेंट वाचण्यात बसली की लक्षात राहत नसेल याला, म्हणून नशीब थोडीच लागली. येस येस, थोडीच लागली. परी खुशी, पटापटा जेवण घ्या चला. शिवाजी दादा म्हणतात हाय. शिवाजी दादा नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. भाजी खाणार तुम्ही? मंडळी पटापटा लाईक करा. अनिकेत दादा म्हणते मी आताच केलं. ओके. प्रिया हाय. कुमार एस 123, मला पण पाहिजे भाजी. येस येस कुमार, नक्की या. आमच्याकडे याला कोकणात अशी बनवतात, पावट्याची भाजी म्हणतात याला. नक्की या. प्रिया हसते. अवधू दादा, दुसऱ्या मित्राचा कोणाचा तरी फोन घ्यायचा कशासाठी हो दादा? प्रिया दादा, प्रिया हाय. अवधूत दादा म्हणते आलोच. मानसी, अवधूत दादा, प्रिया प्रिया. अवधूत दादा म्हणते दात दिसतोय म्हणून सर्व मास्क लावा ताई. दात दिसत आहेत म्हणून. ओके. आशिष दादा म्हणतात लाईक डन. थँक्यू आशिष दादा. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. अवधूत दादा म्हणतात प्रिया हाय. प्लीज सर्वांनी पटापटा डबल टॅप करा. कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला. मानसी चव्हाण 1000 लाईक. बापरे, होऊन जाऊ दे दादा, तुम्हीच करा. माझ्या मला एवढे लाईक्स कोण नाही करत. आम्हाला लाईक्स देत नाही चॅनलला माझ्या. पटापटा तरी करा सर्वांनी लाईक्स. 43 लाईक्स झालेत मंडळी. काय करताय मंडळी? पटापटा लाईक करा. कोकणची माणसं साधी भोळी. अवधूत दादा म्हणते म्हणू नाक मोरडा काय झालंय? अवधूत दादा विलास सावंत हाय. विलास दादा स्वागत आहे माझ्या चॅनलला. प्लीज डबल टॅप करा. अवधूत दादा म्हणते फक्त 7 लाईक करा. 50 कम्प्लीट. येस येस, फक्त 6-7 लाईक्स पाहिजेत. 6 लाईक पाहिजे आता. विकास बोल ना ताई. विकास दादा बोला, काय म्हणताय मग? जाऊ दे दादा, आपल्याला एकच लाईफ दिली आहे. प्रत्येकाशी मतभेद करण्यापेक्षा आपण जरा प्रेमाने वागू.
तुमच्या बहिणीकडनं जर काही चुकलं असेल तर तिला तुम्ही मोठे आहात म्हणून माफ करा. मानसीताई म्हणते जेवण झालं का? मानसी चव्हाणताई म्हणतायत जेवण झालं का? तर मानसीताई जेवण झालंय, मुलं जेवताय. डबल लाईक करता येत नाही का? नाही देवीदास दादा, एकदाच लाईक भेटतो चॅनलला. थँक्यू देवीदास दादा. विकास दादा, पण थोडं तरी समजायला हवं ना, एज काय त्याचं, एज काय. बापरे, हो, या तर गोष्टी समजायला पाहिजे की आपण ज्याचा विचार करतोय तो आपल्यासाठी, म्हणजे पुढे आपल्याला पूर्ण आयुष्य घालवायचंय. लग्न काय एकदाच करतो ना आपण. तर प्रत्येक मुलीने म्हणजे असं पाऊल उचलायच्या आधी आपला एकदा आईवडिलांचा विचार नक्की करावा. कारण जेव्हा आपण आईवडिलांचा विचार करतो तेव्हा एक असं करण्यापासून एक म्हणजे पाऊल मागे येतो. तर नाही, म्हणजे जर चांगलं असेल ना तर करायला काही हरकत नाहीये. जर जोडीदार चांगला असेल, निर्व्यसनी असेल, व्यवस्थित असेल तर करायला काही हरकत नाही. पण उगाच असं करून पुढे आयुष्याची वाट लावून घेण्यात काही अर्थ नाहीये. मग विकास दादा, आता तुमची बहीण कशी आहे? प्रिया म्हणते सर्वांनी छान छान कमेंट करा प्लीज. सर्वांनी छान छान कमेंट करा मंडळी. संगम एच, हाँ ठीक है, कुछ नहीं होता करो. नमस्कार संगम, प्लीज डबल टॅप. सानिका धुमाल, खरं आहे. हो सानिका ताई, खरं आहे ना. म्हणजे प्रत्येकाने जर ना एखाद्या मुलीने म्हणजे एकदा तरी ना डोळे बंद करून आई वडिलांचा विचार करा. आणि हे असं करताना विचार करा की तुम्ही करताय ते बरोबर करताय. कारण तेव्हा तुम्हाला काही समजत नाही. म्हणजे तुम्हाला तुम्ही जे म्हणता ते बरोबर वाटतं. पण एकदा ती वेळ निघून गेली ना की त्यानंतर तुम्ही तुमच्याकडे फक्त पश्चातापाशिवाय काही नाहीये. देवीदास म्हणतायत जाऊ दे ना दादा, आपली बहीण, आपली माझी बहीण त्याच्यात केली, आपला विचार येत नाही ना दादा. थंडा. अवधूत दादा म्हणते ताई जमलंय तुला नाक मोडाला. मला सगळे स्माइली आता येत आहेत वाटतं. मंडळी पटापटा कमेंट करा. संगम एच, मेरी 2 गर्लफ्रेंड है और मैं दोनों से भी शादी करने वाला हूँ और दोनों भी राजी है. आप बताओ सही है? ये तो मुझे सही ही नहीं लग रहा है कि 2 गर्लफ्रेंड है, दोनों से भी शादी करने के लिए वो तैयार है. तो वो बेवकूफ़ होगी या नासमझ होगी पता नहीं, लेकिन मुझे नहीं लगता कि वो आपके लायक हो. दोनों भी आपसे शादी करने जा रही है तो मुझे नहीं लगता कि वो आपके लायक होंगी. क्योंकि कोई भी एक औरत मतलब और दूसरे औरत को नहीं देख सकती अपने हस्बैंड के साथ. अवधूत दादा म्हणते डबल लाईक नाही करायचं, स्क्रीनवर डबल टॅप करायचं. सानिका ताई, कोठे राहतेस तू ताई? सानिका ताई, मी आहे कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. तर मी माझं लाईव्ह आता जम्मूमधून चालू आहे. मी जम्मूला राहते सध्या, पण सणांना वगैरे आम्ही असतो कोकणात. तर मानसी ताई म्हणते मला सबस्क्राईब करा ना. ओके मानसी ताई, प्लीज माझ्या चॅनलला जाऊन एक कमेंट करा सपोर्ट म्हणून. मग मला समजेल तुम्हाला पाहिजे म्हणून सपोर्ट असा, मग मी करेन तुम्हाला. प्रिया ताई हसताय. सानिका धुमाल, ओके. सानिका ताई तुम्ही कुठून आहात नक्की सांगा. थंडी आहे का? हो सानिका ताई, जम्मूला थंडी आहे. तुम्ही पण कॉलेजला वगैरे आहात का? संगम, कैसे बेवकूफ है, एक हरवाद से पढ़ी है और एक मुंबई यूनिवर्सिटी से. भाई साहब, संगम भाई साहब, ऐसे ये पढ़ लिखने से मतलब मैच्योरिटी नहीं आती, वो अपने मतलब अनुभव से आती है. तो मुझे लगता है तो वो दोनों ही बेवकूफ़ होंगे जो एक ही इंसान से शादी करना चाहते हैं. वो मेरे हिसाब से तो बेवकूफ़ ही है. पर इतना पढ़ लिख के जब अक्ल नहीं आती तो इतना बेवकूफ़ी हो सकते हैं.
बेवकूफ से भी ऊपर हो सकते हैं. सानिका सातारा. अरे वा सानिका ताई साताऱ्यावरून आहात. माझ्या 2 फ्रेंड आहेत साताऱ्यावरून. अवधूत दादा म्हणतात हाय सानिका. सानिका ताई प्लीज चॅनलला जॉईन व्हा माझ्या. रोज लाईव्ह असतं 1:15 वाजता आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन पण येतील. सानिका ताई नाही गव्हर्नमेंट जॉब. ओके गव्हर्नमेंट जॉबला आहात का? कुठे साताऱ्याला? वा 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 खूप छान. सानिका ताई कशामध्ये जॉब करता नक्की सांगा मला. मानसीताई म्हणते जेवण झालं का? मानसीताई जेवण आता मुलांना दिलंय. मिस्टर आले की आम्ही दोघं जेवणार. सानिकाताई म्हणतात अच्छा. अर्जुन पाटील हाय अर्जुन दादा नमस्कार. स्वागत आहे माझ्या चॅनलला कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. अवधूत दादा म्हणत होते जेवण झालं का सानिका? संगम म्हणतात कौन आज तक ऐसी शादी नहीं चली है? क्यों आज तक ऐसी शादी नहीं चली है? नहीं मुझे तो नहीं लगता ऐसी शादी मतलब चली होगी ऐसे, मुझे तो नहीं लगता. मेरे माइंड से ये शादी बेवकूफ़ वाली ही है. वो ज़्यादा दिन नहीं टिक सकती ऐसा लग रहा है मुझे. बाकी आपके ऊपर है. देव सानिका कोणता जॉब आहे? हाय देव स्वागत आहे. प्लीज डबल टॅप करा मंडळी. सानिका मानसी संगम देव प्लीज डबल टॅप करा चॅनलला कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. सानिका डंपल झेडपी ऑफिस. वा वा सानिका ताई कॉंग्रॅच्युलेशन. तुम्ही छान कामाला आहात. चांगला जॉब आहे तुमचा. छान काम करा. बेस्ट ऑफ लक फॉर युअर फ्युचर. देव म्हणते सानिका झालं का? मानसी बोलते मुलं दाखवा की. मुलं जेवतायत ताई. मानसी ताई मुलं जेवतायत. नक्की दाखवेन माझ्या चॅनल ब्लॉगवर वगैरे. मुलं वगैरे आहेत माझे दिसतात. नक्की जाऊन माझे ब्लॉग पहा. चिंतामन बिलारे आपण खूप नाक मोडताय. खूप सुंदर पाहिल्या मुली अशाच करायच्या. आपण खूप नाक मोडताय. खूप सुंदर पाहिल्या मुली अशाच करायच्या. हो का? ते माझे हे दादा आहेत अवधूत दादा. त्यांना ते आवडतं असं म्हणून करते दादांसाठी फक्त. संकेत माहीर चिंतामण दादा प्लीज डबल टॅप करा चॅनलला. सम्राट महिर हाय सम्राट जेवलास का? संग म्हणते फिर आपको दुनिया घूम लेनी चाहिए एक बार. नहीं ऐसी दुनिया घूम कर क्या फायदा. मुझे नहीं घूमना ऐसी. और ऐसी शादी ही मुझे नहीं अच्छी लगती. देव सानिका कधी जॉईन झालेली तू? माने पियुष हॅलो माने दादा नमस्कार गुड आफ्टरनून. सानिका ड्युटी कुठं आहे तुझी? साताऱ्याला. सम्राट महिर हा असतोय. प्लीज डबल टॅप यार. कोणीच डबल टॅप करत नाहीये. तुम्ही जेवलात का? नाही दादा आता मिस्टर आले की जेवणार. प्लीज 50 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला प्लीज डबल टॅप करा. लाईक केलं आहे. ओके चिंतामण दादा प्लीज डबल टॅप करा सर्वांनी. मानसी ताई सम्राट महिर हाक मारतोय. तर स्वीट काका तुम्ही असं कसं बोलू शकता? स्वीट काका काय काका तुम्हाला शोभतंय का? सानिका गेली का? हो वाटतं गेली. मानसी मी तुम्हाला सबस्क्राईब केलं आहे. थँक्यू मानसी थँक्यू सो मच. प्लीज एक कमेंट करून सोड म्हणजे मी तुला जॉईन होईन. आशिष कांबळे जेवण झालं का? जेवण केलं का? नाही दादा आता जेवणार मिस्टर आले की. या जेवायला सर्वजण. चला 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 50 लाईक्स होऊन जाऊ दे. पटकन करा 50 लाईक्स मंडळी. छान छान कमेंट करा मंडळी. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. नको नको आशिष कांबळे काय म्हणताय? नको नको मिस्टर येणार ना तेव्हा जेवतो दादा मी. मंडळी पटापटा लाईक करा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. छान छान कमेंट करा.
मानसी बोलते तुम्ही ते पोस्ट टाकता ना ते त्यांना नको, थांब उचलू नको, नंतर बघूया. मानसी ताई काय म्हणते तुम्ही ते पोस्ट टाकता ना ते त्यांना काय ते मंडळी पटापट लाईक करा, कमेंट करा. खुशी इकडे मंडळी पटापट डबल टॅप करा. मानसी मध्ये पोस्ट टाकतात त्याला कमेंट टाकू का? हो हो. ओके मानसी, म्हणजे जे माझे ब्लॉग आहेत, व्हिडिओज आहेत, त्याला तू कमेंट टाकू शकतेस. आता जो रिसेंटली आहे त्याला टाक. सागर दादा नमस्कार. चॅनलला डबल टॅप करा आणि अंडी विकायला सुरुवात करा. अवधूत दादा ताईवरचा कमेंट वाचला नाही तुम्ही. कुठला अवधूत दादा? दादा इथं मला भेटलीच नाही. अवधूत दादा मला इथं भेटलीच नाही. हाय आय एम बॅक. झाली का मानसी भांडी धुवून? इथं सागर दादा आला अंडी विकायला. प्रिया हाय. अवधूत दादा म्हणतात सागर राव मुंगसाचे अंडे तुम्हीच खावा, आम्ही शाकाहारी माणसाची सगळी. माने पीयूष म्हणते यूट्यूब पर बहुत लाइव आती है पर तुम्हारे जैसा कोई नहीं आती. धन्यवाद, थँक्यू सो मच माने पीयूष. थँक्यू पीयूष दादा, प्लीज धन्यवाद. खूप छान कमेंट आपने की, बहुत बहुत धन्यवाद, थैंक यू. प्लीज़ चैनल को ज्वाइन करना और दोपहर के 1:15 मेरा लाइव आता है. प्लीज़ जॉइन मी. पांडुरंग हेगडे नमस्कार. पांडुरंग दादा स्वागत आहे माझ्या लाईव्हला. प्लीज डबल टॅप करा यार सर्वांनी. पांडुरंग दादा प्लीज डबल टॅप करा. माने पियुष प्लीज डबल टॅप स्क्रीन. अवधूत दादा ए स्वीट काका तुला काय शिव्या खायच्या आहेत का रे? गेला तो पळून. मानसी बोलते होय होय. सागर दादा तुमच्याकडे नळाला पाणी येतं काय? माने पियुष या काश्मीरला वरती मग. ओके पियुष दादा नक्की येऊ. अवधूत दादा म्हणतात आमच्याकडे नळाला नाही चावीला पाणी येतं. यशराज लोंढे नमस्कार. यशराज दादा नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला स्वागत आहे. मानसी चव्हाण ए स्वीट काका तुला काय शिवाय खायचं आहे का बावळट? वा मानसी लय भारी. यशराज दादा तू कुठं राहती? कोकणात. मी कोकणात राहती दादा. कोकणची माणसं हाय हाय नव आम्ही आम्ही कोकणात राहतो सिंधुदुर्ग जिल्ह्यानू. यशराज दादा प्लीज माझ्या चॅनलला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला प्लीज डबल टॅप करा. यशराज दादा प्लीज डबल टॅप मी चॅनल स्क्रीन ऑन द. मानसी कोकणातले हाय नवा आम्ही. कोकणातले हाय नवा आम्ही. आम्हाला जॉईन करा चॅनलला. मेरी कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला प्लीज डबल टॅप करा. मनु इज बॅक. येस मनु इज बॅक. हाय मनु. मंडळी पटापट लाईक करा. हार्ट दुधामध्ये पटकन सर्वांनी स्क्रीनवर डबल टॅप करा. फक्त 3 लाईक करा. 50 कंप्लीट. येस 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 प्लीज प्लीज. मानसी हाय ताई. हाय मानसी कम बॅक. यशराज दादा तू कुत्रा आहे कुत्रा. दूध पाटील मनू इतर कोल्हापूरची भाषा झाली. काय राव काय करून राहिलाय बाय?
लुक्का छुपी. मंडळी पटापट 48 लाईक झालेत, पटकन करा. सागर दादा काय बोलताय, नीट बोला, नाही तर तुम्हाला हाईड करून टाकणार आहे मी चॅनलला. काय करता वस मानसी? वय मानसी बोलते होय काय अवधूत दादा. ओके. त्यांच्यात तरी सागर अवधूत दादांमध्ये हिंमत आहे. जर एखादा वाईट कमेंट करतोय ना, तर त्याला ना त्याला बोलायची हिंमत अवधूत दादांमध्ये आहे. तुझ्यामध्ये आहे का? एवढ्यात बोलला असतात, बोलायचं असतं तर. फक्त अंडी विकायला येतो तिथं. चल हट. अवधूत पाटील, ए सागऱ्या कुठला आहे रे तू? रताळ्या डोकं खातोय बघ ना. मानसी, सागरदा नीट बोला, नाही तर गप्प लाईव्ह वरून निघून जा. नाही तर काय, एवढे दिवस मी त्याला झेलते, अंडी विकतो इथं सशांची आणि कासवाची. आता यायचं दुसऱ्या तिसऱ्या आयडी वरून आणि फालतू कमेंट करायची. शंकर गुरव, हाय दी, हाय, नमस्कार दादा, नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत आहे. मानसी बोलते हा बघ दुसरा नमुना आला. केलंच त्याला हाईडच करून टाकलं. अभिमन्यू मिसळ, हाय मॅडम, नमस्कार. काय म्हणते आपलं सिंधुदुर्गात दादा? खूप थंडी सुरू झाली आहे दादा. माणसे फालतू साले, नीट बोलताच येत नाही असल्यानं चपलन धरून मारायला पाहिजे. अभिमन्यू दादा 50 नंबर लाईक केलं. अरे वा, 50 नंबरला अभिमन्यू दादा आले, धन्यवाद दादा. यार दादा, असल्या माणसांना सांगा की वरचे कसले फालतू माणसं असतात, आपटून धरून मारा यांना. अभिमन्यू दादा असल्यांना आणि आपटून धरून मारायला पाहिजे. खरंच राग येतो कधी कधी. शंकर गुरव, हाय, नमस्कार शंकर दादा. जेवण झालं दादा? मुलांचं झालं, आमचं जेवायचं आहे. मिस्टर येणार आता. अवधूत दादा सॉरी, माझ्या तोंडातून काय चुकून शब्द गेला असेल तर. माझंच सटकलं यार अवधूत दादा. मी अक्षरशः म्हणजे ना खूप छान हे करून घेते, पण फालतू कमेंट आल्या ना की माझं सटकतं. मग नंतर एकदा टॉलरेट करणार आहे, सारखं थोडंच त्यांना हे करून घेणार. अवधूत दादा, पांडुरंग हेगडे, आय एम बारामती. नमस्कार पांडुरंग दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. प्लीज चॅनलला जॉईन व्हा दादा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलचं नाव आहे. अभिमन्यू दादा म्हणतायत ताई गलत कमेंट वाचून. नाही दादा वाचत, त्यांना एक संधी देते की तुम्ही बाबा छान बोला, पण तरी पण नाही असं केलं की हाईडच करते बघ. आता कधीतरी हाईड करावं लागतं कशा माणसांना. मंडळी पटापटा लाईक करा. कोकणची माणसं साधी. मानसी बोलते नेकलेस कसा होता बघितला का ताई? नाही ग, तू कधी पाठवला मला? मी बघितलंच नाही अजून. सकाळपासून व्हॉट्सअपच नाही ओपन केलं ग, खूप उशिरा व्हॉट्सअप ओपन केलं. मानसी बोलते अवधूत दादा बोलते अभिमन्यू दादा तुम्हाला जीपी जीपी 500 प्रीतिया ताई कडून. हा जीपी गुगल पे. मानसी बोलते कालच. ओके, मी बघते. हा किरण रोकडे, नमस्कार ताई. नमस्कार किरण दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. आपण बोलत होतो तेव्हाच पाठवलंय. हो का मानसी? ओके. अभिमन्यू दादा म्हणतात गलत कमेंट आली तर ओपन करायची नाही. आपल्या डोक्याला टेन्शन घ्यायचं नाही ताई, आम्ही तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहोत. धन्यवाद दादा. थँक्यू सो मच अभिमन्यू दादा. तुमच्यासारखे माणसं आहेत, विजयदादांसारखे माणसं आहेत, परत अवधूत दादांसारखी मानसी आहे आमची चांगली, तर आणि निलेश दादा पण आहे आमचा. तर अशा माणसांमुळेच माझं लाईफ चांगलं होतं, नाही तर काय लोक असतात भिकारी साली. विलास दादा नमस्कार, स्वागत आहे कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. लक्ष्मण दादा म्हणतात दाजी कुठे गेले? दाजी जॉबला आहेत, आता येणार जेवायला. लक्ष्मण दादा तुम्ही कुठून बोलताय नक्की सांगा.
अभिमन्यू दादा म्हणताय गलत कमेंट आली तर ओपन करायची नाही. हो दादा, नाही करणार आणि टेन्शनही नाही घेत. पण जर मला आता तो एक सागर होता, तो त्या दादांना बोलायला लागला. मग त्याला मला आवडलं नाही, की तुम्ही असं करू कसं बोलू शकता यार, छान लाईव्ह चाललंय आणि तुम्ही फालतू बोलता. तर मंडळी फटाफट कमेंट करा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला छान छान कमेंट करा. खुशी मंडळी पटपट कमेंट करा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. म्हणजे घाण करायला येतात ग ताई, त्यांना काही घाबरायचं नाही, जशात तसं उत्तर द्यायचं जर तुम्ही व्यवस्थित राहतात. हा ना, नाही तर काय, असल्याना उत्तर द्यावीच लागतात कधी नाही कधी. स्त्रियांना बघून लोक गलत कमेंट करतात, काही घाबरायचं नाही, जशात तसं उत्तर द्यायचं जर तुम्ही व्यवस्थित असाल तर, राहतात तर. हो मानसी, बरोबर आहे. मानसी बोलते घाण करायला येतात ग, त्यांना बघवत नाही चांगली लाईव्ह, मग असे असेल तर येऊन करतात. बरोबर आहे ग ते. जर आपली लाईव्ह चांगली चालत असेल ना, तर असे लोक मुद्दाम येतात. अवधूत दादा म्हणते चला वडापाव, वडापाव गरमागरम वडापाव घ्या, समोसा लय गरमागरम, मला वडापाव पाहिजे, वडापाव. हाय सुलक्षा, स्वागत आहे चॅनलला. प्लीज डबल टॅप करा मंडळी. ज्यांनी ज्यांनी डबल टॅप नाही केलंय त्यांनी प्लीज डबल टॅप करा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. वेंगुर्ल्यात गेलोय, अरे वा, काय करते गो. दीक्षा पवार, हाय दीक्षा ताई, नमस्कार, स्वागत आहे. मानसी बोलते पाणी बॉटल, पाणी बॉटल. सुलक्षताई म्हणतात लाईक 50. थँक्यू सुलक्षताई, थँक्यू सो मच. थँक्यू सुलक्षा, थँक्यू सो मच. सुलक्षा काय गो, आज जेवतलंय की वेंगुर्ल्यात काय खाल्लंय? मायराक गेलं का? मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला छान छान कमेंट करा. मानसी बोलते 50 मगाशीच झाले ना ग. अभिमन्यू दादा बोलले 50. हो ग, परत कोणीतरी काढून घेतली. त्या सागरने काढून घेतला असणार लाईक. हट, मला त्याचा लाईक पण नको. येईल काय आता परत तो माझ्या लाईव्हला? मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला छान छान कमेंट करा मंडळी. या सागर कोण? अगं तो नाही लाईव्ह मध्ये कधी कधी येतात. सशाचा अंडा घ्या, कोंबड्याच ह्याचा मुंगसाची अंडी घ्या, 600 रुपये 900 रुपये, हेच येऊन कमेंट करता फालतू. आणि नंतर आज तो अवधूत दादांका बोललो की काहीतरी काय बायल माणूस असा असा काहीतरी बोललो, तेव्हा करा गेलो जरा. मानसी बोलता जाऊ दे, कुत्र्यांचा नको आपल्या लाईक. आमका कुत्र्यांचं लाईकच नको द्या. शिरापणाने त्यांच्या तोंडावर शिरापणाने त्यांच्या तोंडावर जळले मेले कसल्या तोंडाचे येतात आमच्या लाईव्ह वर. ओके, आता मी पण अशांना उत्तर द्यायला शिकले ताई. मी पण लाईव्ह देते अशांना रिप्लाय. बरोबर मानसी, असंच करायला पाहिजे. एकदा टॉलरेट करायचं, एकदा ऐकून घ्यायचं, परत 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 तेच करायला लागला तर लावून द्यायचं एक सनसनी शब्दांनी. सुलक्षाताई म्हणतात कोकणची माणसा जिंदाबाद, जय कोकण. अवधूत दादा म्हणतात मनू दॅट्स द स्पिरिट. मग काय दादा, अवधूत दादा बरोबर आहे ना. एकदा आपण ऐकून घेऊ, दोनदा घेऊ एखाद्या माणसाला. आणि त्या सागरला बोलल्यानंतर 2-3 कमेंट वाईट आल्या, बरोबर. मग काय इथं बघा, त्याचे 2-3 अकाउंट आहेत, करतोय आणि त्याला त्या अकाउंटला हे केल्याबरोबर तोही गायब झाला. कसा झाला, त्याचे कमेंट गायब कसे झाले? कारण हाच आहे तो. मयूर सुतार, संपला विषय ताई, जोमात भाऊ कोमात. मयूर दादा नमस्कार, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. मयूर दादा डोकं तपतंय. वाईट माणसं फालतू माणसांनी कमेंट केली ना, लय डोकं हे करते.
अक्षय दादा नमस्कार. काय झालं? अरे अक्षय दादा, डोकं फिरलेलं. काल तू लाईव्हला होतास ना, तेव्हा बघ एक माणूस होता सागर म्हणून, अंड्याची मुंगसांची अंडी भेटतात 900 रुपयाला, सशाचं अंड, असं काय काय सांगत होता. तो अवधूत दादांना काहीतरी बोलला, मला राग आला. मी म्हटलं असं काय बोलू नकोस, चांगलं बोल. तर नंतर त्या आयडीवरून नाही, दुसऱ्या आयडीवरून अजून एक कमेंट, छान 2-3 कमेंट घाणेरड्या आल्या. मग मी त्याला हाईड केल्याबरोबर त्याची कमेंट हाईड झाली. म्हणजे बघ, हे जॉईंट होते सगळे आणि गेले. आज जवान ना मी सुळे भाजले. आणि हे बघ, माझा राग येता, कधी कधी राग येलो की माझा कान लाल होता. हे बघ, खूप अक्षरशः राग इलेलो आहे. बघ कान बघा माझं. कारण मनापासून जर राग गेलो ना, तर किंवा मका थोडंसं वाईट वाटलं की असं होतं. सुळे भाजले आणि सौंदाळे, वा वा वा. मयूर सुतार नमस्कार ताई. नमस्कार मयूर दादा, स्वागत आहे. आशिष कांबळे, मानसी बोलते आंधी वाला तुफान. मानसी बोलते अवधूत दादा, मानसी डोक्यावर बर्फ, तोंडात साखर घे. मयूर दादा म्हणते हे असलं डेली येतात जातात, लक्ष नाही द्यायचं. हो दादा, मयूर दादा तुमच्यासारखी माणसं आहेत ना, म्हणून बरं वाटतं. ट्रीम्स गेमिंग, हाय ट्रीम्स, हाव आर यू, कुठून बोलते नक्की सांग. मानसी नको, मी शांतच आहे अवधूत दादा, पण अशांना रिप्लाय द्यायचा तेव्हाच, नाही तर त्यांना वाटतं हे काय बोलू नाही शकत आपल्याला. बरोबर आहे मानसी, जेव्हा द्यायला पाहिजे ना तेव्हा द्यायलाच पाहिजे, डेफिनेटली द्यायला पाहिजे. प्रत्येक वेळी गप्प नाही राहू शकत. हाय ड्रीम्स गेमिंग, प्लीज डबल टॅप. आशिष कांबळे तुमच्यासारखे लाल होणं साहजिक आहे. होय काय आशिष दादा? नाही हो दादा, खरंच राग आलेला म्हणून असं झालंय. लाल मच्छरीली. तर मंडळी, थँक्यू सो मच. आता मी लाईव्ह संपवते. मिस्टर कधी येत आहेत? भूक लागली आम्हाला. प्रेम म्हणजे काय? आशिष दादा, आता प्रेमाबद्दल विचारू नका, माझ्या डोक्यात तापला असा. प्रेमाबद्दल मला काही विचारू नका. इथं पोटात म्हणजे काय नाही, भूक लागली आणि तुम्ही मला प्रेमाबद्दल विचारताच कसा? प्रेम करूचे दिवस संपले आता. सुलक्षताई म्हणता नको गो लाईव्ह संपव. अगो तुला लेट इलो गो मेल्या, माझं तोंड डुगाक लागला बघ. 2 तास होई दिले, एकटाच बडबडतय. ट्रिम्स गेमिंग, हाय ट्रिम्स गेमिंग, प्लीज डबल टॅप. प्रेमाला वय नसतं. ओके, प्रेमाला वय नसतं. प्रेम आंधळ असतं. प्रेमात भूक लागत नाही. आमच्या बरोबर बोलान भूक भागवतली नाही गो पोरा, भूक लागली गो. मिस्टर कधी येतात काय माहिती. तर मंडळी चला, थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल. अशी कितपत आंधळ असतं, दोन्ही डोळ्यांनी आंधळ असतं. तर थँक्यू सो मच. संध्याकाळी भेटूया. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. मानसी बोलते प्रेम म्हणजे मंडळा तर खेळ, समजला तर भावना. बरोबर आहे मानसी. 60 जाऊन ये नको गो बाय. माका तोंड बोलक तरी जागेत ठेवा. सुलक्षा रात्री ये नक्की लाईव्ह रात्री. आशिष कांबळे म्हणतात विजय पाटील. ओके विजय पाटील, होय. विजय पाटील, व्हेरी गुड दादा. विजय पाटील दादा, डन. सुलक्षताई, राहुल लंके, हाय नमस्कार. प्लीज डबल टॅप करा सर्वांनी. अवधूत दादा बाय. राहुल लंके नमस्कार दादा, मी आता लाईव्ह संपवते. मानसी मावशी, आकाश प्लीज डबल टॅप कर. आकाश, मी आता लाईव्ह संपवते. रात्री लाईव्हला नक्की ये. आता मी लाईव्ह संपवते बाळा. बाय, काळजी घ्या सर्वांनी. सुलक्षा बाय बाय. डबल
टॅप म्हणजे काय, स्क्रीनवर डबल टॅप केला ना की लाईक होता. अवधूत दादा म्हणताय गेम ओव्हर इज. आकाश बाय बाय, काळजी घ्या. बाय स्पान्सी, बाय सुलक्षा, बाय अवधूत दादा, विजय दादा बाय बाय, टेक केअर.